हरे कृष्णा सर्वांना. सर्वांचं इस्कॉन मँगोच्या हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या आजच्या अध्यायाकडे वळणार आहोत. आज आपण 8व्या अध्यायाचा अभ्यास करणार आहोत. त्याआधी हरे आपण कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरे कृष्णा. खूप छान. सुनंदा माताजींनी पण आज जप केला. खूप छान. हरी बोल. आज सगळ्या हो, जपकर्त्यांचं आज अभिनंदन करा. 32 माळ झाले माझे. वा. हरी बोल. आज सगळ्या जपकर्त्यांची नावं विचारून घेऊन त्यांच्यासाठी हरिबोल करायचंय हा आपण सगळ्यांनी हो क्लासमध्ये. हो, आपले संपले ना की मग आपण करू. हो, हा. नक्की करू. खूप छान वाटलं, पण आज इतक्या माळा माझ्याकडून झाल्या ना, खूप छान वाटलं. हरे कृष्ण. इस्कॉन बेंगलोरच्या वतीनं आपल्या सर्व भक्तांचं आजच्या एकादशीच्या पावनामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या 8व्या अध्यायाच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपण मंगलाचरण म्हणूया. आपण श्री गुरूंच्या चरणी प्रणाम करूया आणि त्यानंतर आजच्या अभ्यासाची जयंती आपण सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चैतन्य महाप्रभु की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्री गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. सर्व भक्तांचं आपल्या या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण सर्व मिळून 8वा जो अध्याय त्याचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग असं नाव आहे त्याचं. तर याचा अर्थ काय आपण समजून घेऊ. तर भगवान जे आहेत तर त्यांची प्राप्ती करणे म्हणजे क्षर म्हणजे काय की जे ऱ्हास पावणारे नाशवंत किंवा नाश पावणारे. अक्षर म्हणजे काय की जे नाश पावत नाही. मग असा जो आहे ब्रह्म म्हणजे कोणाला संबोधन आहे तर आत्मा. मग असा जो आहे म्हणजे आत्मा ब्रह्म म्हणजे काय तर आपला जीवात्मा जो आहे तर त्याला शब्द उच्चारला जातो त्याच्यासाठी उच्चारण ब्रह्म. मग असा जो आहे म्हणजे जो नाशवंत नाही असा आपला जो आत्मा आहे तर तो कशा पद्धतीने भगवान यांच्याशी जोडला जाईल ह्या संबंधीचा अभ्यास आज आपण करणार आहोत. म्हणून योग म्हणजे काय भगवान यांच्याशी संबंध प्रस्थापित करणे जोडले जाणे. मग आता असा जो आत्मा आहे जो अक्षर आहे म्हणजे अविनाशी आहे नाश न पावणारा आहे भगवानांचा जीवात्मक अंश आहे. मग तो कसं म्हणजे कशा पद्धतीने भगवान यांच्याशी जोडला जातो म्हणजे योगयुक्त होतो हे आपण जाणणार. म्हणजेच काय
अशा म्हणजे जो जीवात्मा आहे त्याला भगवत प्राप्ती कशी होते, तर हे आपण समजून घेणार आहोत आजच्या अध्यायात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हा, आपले इस्कॉन मंगळूरचे श्री श्री राधा गोविंद यांच्या संतुष्टीसाठी, आनंदासाठी आपण अभ्यास करूया. हा मग त्याची आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य कृष्णकृपामूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या चरणी आपण वंदन करूया. कृतज्ञता व्यक्त करून आपण अभ्यासाला सुरुवात करू. हा श्लोक वाचूया. हरे कृष्ण. अर्जुन उवाच किं तद् ब्रह्म किम् अध्यात्मम् किं कर्म पुरुषोत्तम अधिभूतं च किं प्रोक्तम् अधिदैवं किम उच्यते. अर्जुनाने विचारले, हे पुरुषोत्तम, हे भगवान, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, ही भौतिक सृष्टी म्हणजे काय, आणि देवता कोण आहेत, हे सर्व कृपया मला सांगा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप सुंदर वाचलं. तर आता आपण समजून घेऊया की इकडे अर्जुन आता विचारणा करतोय, हे पुरुषोत्तम म्हणजे पुरुषामध्ये उत्तमचे कोण आहेत, भगवान. तर ब्रह्म म्हणजे काय, पहिला प्रश्न आहे हा अर्जुनाचा. मग आता हे सगळ्यांची उत्तर, मग कर्म म्हणजे सकाम कर्म, मग आता भक्तिमय सेवा किंवा योग, आणि मग विशुद्ध भक्ती. तर याविषयी पण अर्जुनाला आता भगवान सांगतायत. म्हणजे त्याचे जे प्रश्न आहेत त्याची तर उत्तर देतात, पण भक्तिमय सेवा आणि योग म्हणजे याविषयी माहिती देतात. तर इथं आपण समजून घेऊया की विशुद्ध भक्ती म्हणजे भक्तियोगाचं आचरण, म्हणजे भक्तियोग आपण म्हणू, विशुद्ध भक्तियोग. आणि योग मिश्र भक्ती कशी असते. तर हे पण ह्या अध्यायामध्ये थोडासा आपण अभ्यास करणार आहोत. आतापर्यंत आपण काय अभ्यासलं, कर्म मिश्र भक्ती, म्हणजे कर्म जो आहे तर ते करून भक्ती म्हणजे भक्ती प्रेममय सेवेचे प्रयास, म्हणजे भक्ती योगाचं आचरण करायचं. तर ती कर्म मिश्र भक्ती आपण पाहिली. तर आता या अध्यायातनं आपण योग मिश्र भक्ती पण आणि भक्तिमय सेवा म्हणजे भक्ती जी आहे ती विशुद्ध भक्ती आपण म्हणू, तर ती पण कशी करतात तर हे शिकणार आहोत. मग आता भागवतामध्ये काय आहे की परम सत्य म्हणजे ब्रह्म म्हणजे परमात्मा किंवा भगवान म्हणजे तर ह्यांना म्हटलं जातं. मग आता ह्या खेरीज आत्म्याला सुद्धा ब्रह्म म्हटलं जातं. मग आता अर्जुनाला आत्म्याविषयी विचारायचं आहे बरं का, प्रश्न हे सगळे. मग आता वैदिक शब्दकोश जे आहेत ना त्याच्यामध्ये आत्मा म्हणजे की नाही मन, शरीर आणि इंद्रियांना पण म्हटलं जातं. ह्या आपण थोड्या म्हणजे बारकावे लक्षात घेऊया, म्हणजे आपल्याला ह्या अध्यायामध्ये जेव्हा असे शब्द येतील तेव्हा लक्षात येईल. मग आता अर्जुनाने भगवानाला पुरुषोत्तम म्हणले म्हणजे काय, की तो आता आपल्या मित्राला नाही प्रश्न विचारत आहे, आधी तो गुरु म्हणून शरण गेला. आता पुरुषामध्ये उत्तम म्हणजे काय, की सगळं काही सामर्थ्य असलेले असे पुरुषामध्ये उत्तम, म्हणजे षडेश्वरी नियुक्त असे असे म्हणजे सर्वोच्च नियंत्रक असे जे आहेत भगवान, तर त्यांना तो संबोधन करतोय. आणि मग त्यांना तो प्रश्न विचारतोय कारण भगवानच सर्वोच्च अधिकारी आहेत आणि तेच उत्तम पद्धतीने सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर. हा माताजी हा श्लोक वाचू. हरे कृष्ण. अधियज्ञं कथा कोत्र देहेऽस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथं ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो, आणि भक्तिमय सेवेमध्ये युक्त झालेले पुरुष मृत्यू समय तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा म्हणजे भगवान कसं सांगतात अर्जुनाला सगळं, आणि त्याच्यासाठी आधी अर्जुन सगळे प्रश्न विचारतात. म्हणजे गुरूंच्या चरणी आपण जातो तेव्हा आपल्या मनातल्या शंका ज्या आहेत त्या अत्यंत विनम्र भावाने आपण त्यांना विचारू शकलो पाहिजे का. अर्जुन त्यांना शरण आलाय आणि त्यांना पुरुषोत्तम म्हणतोय, म्हणजे अशा पद्धतीने ते सर्वोच्च अधिकारी आहेत या नात्याने तो त्यांच्या चरणी नम्रपणे प्रार्थना करतोय पहा की हे मधुसूदन, म्हणजे जो आहे म्हणजे जो राक्षस आहे मधु नावाचा, तर त्याचा वध केला होता भगवान श्रीकृष्णाने. आणि म्हणून अर्जुन जो आहे तर तो श्रीकृष्णाला मधुसूदन असं म्हणतो. म्हणजे काय, त्यांच्या मनामध्ये जे काही संशय शंका आहेत तर ते उत्पन्न व्हायला म्हणजे मनात व्हायला नको होते. म्हणजे पण अर्जुन श्रीकृष्णाचा भक्त आहे म्हणून अर्जुना जो आहे तर त्याला असं वाटतं हे संशय म्हणजे सगळे अशा त्या असुरांसारखे आहेत. आणि मग श्रीकृष्ण तर असुरांचा संहार करण्यामध्ये एकदम म्हणजे कुशल आहेत.
आणि म्हणून अर्जुन इथे त्यांना मधुसूदन म्हणतोय. म्हणजे आपल्या मनातले जे काही शंका कुशंका स्वरूपी आहेत त्यांचा सगळ्यांचा संहार हे श्रीकृष्ण करून टाकतील. मग आता अर्जुनाला हे प्रश्न पडलेत सगळे की यज्ञाचा अधिपती कोणाला म्हणायचं, किंवा मग आता या देहामध्ये तो कसा निवास करतो, भक्तिमय सेवेमध्ये जर युक्त झाले पुरुष तर त्यांना मृत्यूसमयी तुम्ही कसं काय समजू शकता, असे प्रश्न आहेत. मग आता ह्याच्यामध्ये कारण काय आहे असं त्याला वाटण्यामध्ये, तर यज्ञ जे आहे ना तो इंद्रासाठी पण केले जातात आणि यज्ञाधिपती म्हणून इंद्राला आणि विष्णूंना पण म्हटलं जातं. मग आता विष्णू ब्रह्मा किंवा म्हणजे जे शिव आहेत तर सगळ्यांचे प्रमुख. मग इंद्र आणि विष्णू या दोघांची पण उपासना म्हणजे जी आहे यज्ञाने म्हणजे केली जाते. अशा पद्धतीचे म्हणजे वेदामध्ये जे आहेत तर ते उल्लेख आहेत. आणि मग अर्जुनाला म्हणून प्रश्न पडलाय की मग वास्तविक खरा यज्ञाधिपती कोण आहे, आणि मग जीवाच्या शरीरात तो कसा निवास करतो, म्हणजे नेमकं काय, अशा पद्धतीने प्रश्न विचारतायत अर्जुन. आता या प्रश्नावरून लक्ष देईल पहा, अर्जुनाला हे सगळं ज्ञान आहे, आपल्यासारखे सामान्यांना हे ज्ञानाचं दालन खुलं करायला अर्जुन प्रश्न विचारतोय. आता यात शब्द जो आहे ना प्रयाण काले हा शब्द आहे पहा. तर याच्यावरनं आपण समजून घेऊया. म्हणजे इथे आपण लक्षात घेऊया की आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्या मृत्यूचा क्षण असतो त्यावेळेला आपली मनस्थिती कशी असते पहा. तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे मृत्यू समयी सगळी शारीरिक कार्य विस्कळीत होतील, मन अस्वस्थ होईल, शरीर व्याकुळ होईल. मग आता आयुष्यभर जर आपण फक्त म्हणजे भौतिक सुखामध्येच रमलो तर आपण जे काही आयुष्यभर केलेलं असतं ना तर ते आपल्याला मृत्यूसमयी सगळं एखादा चित्रपट कसं समोरून डोळ्यासमोरून हलावा म्हणजे जावा तशा पद्धतीनं चित्रपटाचे सीन कसे असे फ्लॅशबॅक सीन दिसतात की नाही असे दाखवले जातात ना चित्रपटामध्ये, तर तशा पद्धतीनं समोर सगळं आयुष्यभर केलेलं येतं. मग आता आपण आयुष्यभर जर हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे मला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, हे माझी मुलं अशी पाहिजेत, माझी नातवंड अशी पाहिजे, म्हणजे हे ह्याच्यातच घालवलं असेल तर मग आपल्याला तेच आठवेल आणि आपला हा जन्म म्हणजे पुढच्या जन्माची तयारी असते. मग त्यानुसारच आपल्याला जन्म मिळेल. आणि मृत्यू विषयी वर्णन जे आहे असं केलं गेलं आहे ना, तर शास्त्रामध्ये मृत्यूचं वर्णन कसं आहे की हजारो म्हणजे एका वेळेला हजारो म्हणजे विंचू चावल्यानंतर कशी जी वेदना तर तशी वेदनामयी असतो. आणि जितकं आपली आसक्ती जास्त ना म्हणजे इतर गोष्टींमध्ये भगवान सोडून तर तितकं वेदनामयी आपलं मृत्यू असतो. आणि त्याचबरोबर दुसरं एक वर्णन येतं की कॅक्टस जर आपल्या नाभीमध्ये घातलं आणि म्हणजे तिथून जर असं प्राणवायू जो आहे तर तो म्हणजे बाहेर काढला असं आपण म्हणतो ना खरडून असं पद्धतीने जसं केलं जातं, तर जसं खोबरं खोतात तसं साधारण म्हणजे चित्र समोर आणेल. तर अशा पद्धतीचं म्हणजे मृत्यू समयी जे आहे तर वेदना असतात थोडक्यात. बिलकुल कुणी घाबरूयात नको. जो भगवत भक्त आहे ज्यानं आयुष्यभर भगवान नामाचा सराव केलाय, ज्याने आयुष्यभर भगवानाची भक्तिमय प्रेमने सेवा केली, तर त्याचा मृत्यू अत्यंत शांततेने होतो किंवा त्याला मग अंतसमयी भगवानांचं नाव आठवतं पहा. आणि त्यामुळं त्याच्या सगळ्या जे म्हणजे क्रिया आहेत तर त्या मृत्यूसमयी श्रीकृष्णाच्या चरण कमलावर स्थिर होतात. आणि त्यामुळं त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते पहा. मग म्हणून इथे भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी त्यांचे जे भक्त आहेत खूप चांगले असे, तर त्यांनी भक्त कुलशेखर महाराज आहेत तर ते काय म्हणतात की मृत्यूसमयी काय माहिती माझी कशी अवस्था असेल, कंठ दाटलेला असेल, मला बोलता पण येणार नाही. मग त्यापेक्षा आत्ता मी निरोगी आहे आणि मन जे आहे तर ते अविचल आहे म्हणजे एकदम स्थिर आहे, तेव्हाच मला मृत्यू होते. म्हणजे मग काय होईल, मला भगवत धामाची प्राप्ती होईल. अन्यथा काय होईल, मृत्यू समय शरीर विस्कळीत झालेलं असतं, आवाज फुटत नसतो, कंठ दाटलेला असतो, म्हणजे अशा पद्धतीनं आपण शारीरिक व्याधीने ग्रस्त असू शकतो. काय माहिती आपण कोमामध्ये असो, कसे असो, आपल्याला काही माहिती नाही ना, आपल्याला बोलता येईल की नाही. आणि म्हणून ते म्हणतात निरोगी असतानाच मला मरण यावं आणि मृत्यू समय श्रीकृष्णाच्या चरण कमलांवर मन स्थिर म्हणजे राहावं माझं. आता अर्जुनाला प्रश्न पडलाय की मग मृत्यू समय श्रीकृष्णाच्या चरण कमलावरती कसं बरं स्थिर मन राहील. मग आता सगळ्यांची उत्तर भगवान देणार आहेत. मग आता ती आपण सगळी समजून घेणार आहोत पुढच्या श्लोकात. हा हा मग आता हे जे श्लोक आहे त्यांचा थोडासा जो आहे संदर्भ घेऊया आपण की जरा मरण मोक्ष हा जो श्लोक आहे तर म्हणजे काय की जन्म मृत्यूतून मुक्त होण्याकरता जे प्रयत्न करणारे बुद्धिमान मनुष्य आहेत तर ते भगवानांच्या भक्तिमय सेवेद्वारे जे आहेत तर ते भगवानाचा आश्रय घेतात.
आणि मग वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचं संपूर्ण ज्ञान असतं. ब्रह्म म्हणजे काय, तर असे आध्यात्मिक स्तरावर जे स्थिर झालेले असतात, ब्रह्म यांना म्हणायचं. म्हणजे असे जीवात्मा की जे आध्यात्मिक उन्नती साधलेली असते आणि त्यांचं प्रत्येक कर्म आध्यात्मिक कर्म बनलेलं असतं. असे जे आहेत भक्तिमय सेवेद्वारे ते शुद्ध झाले असतात आणि ब्रह्मस्तरावर स्थित असतात, म्हणजे पुन्हा तिथून विचलित होत नाहीत. मग आता दुसरा श्लोक आहे साधी भूतदी दैवम्मा, साधी यज्ञांच्या वेद, ह्याचा संदर्भ घेतलाय आपण. तर हे लोक मतपरायण होतात, म्हणजे आपण काल अभ्यासलंय की भगवान यांचंच चिंतन करतात. आणि मग हा शेवटचा श्लोक होता कालच्या अध्यायाचा. तर भगवान यांच्याच चिंतनामध्ये ते रममाण असतात आणि त्यामध्ये त्यांनी सगळं जाणलेलं असतं, भगवान यांचं स्वरूप कसं आहे. म्हणजे भगवानच आपले सर्वस्व आहेत, नियंत्रक आहेत, पालक आहेत, अधिष्ठाता आहेत, या सृष्टीचे संचालक, सगळं काही जाणलेलं असतं, त्या ज्ञानामध्ये स्थित असतं. त्यामुळे मृत्यूसमयी अशा व्यक्तीला भगवान यांचं स्मरण होतं आणि त्याद्वारे त्याची चेतना जी असते ती दिव्य चेतनेमध्ये तो जो आहे तर तो राहतो. भगवान ते सगळं दायित्व घेतात, कारण त्यांच्या संतुष्टीसाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केलेलं असतं ना. आणि त्यामुळे काय होतं, तर असे लोक भगवानांना मृत्यूसमयी जाणू शकतात. म्हणजे आपण कालच्या अभ्यासात समजून घेतलं होतं. आता ह्याचा संदर्भ आपण पुढच्या श्लोकांना घेतोय. हा माताजी, पुढच्या श्लोकावर येऊ. हा हा माताजी, हा श्लोक वाचू. श्रीभगवानुवाच अक्षरं ब्रह्म परमं स्वभावोऽध्यात्ममुच्यते भूतभावोद्भवकरः विसर्ग कर्म संज्ञितः. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप सुंदर वाचलं. तर आता आपण समजून घेऊया की भगवान सांगतायत आता की अविनाशी दिव्य जीव आहे. म्हणजे अविनाशी दिव्य जीव म्हणजे कोण, तर आपला आत्मा. तो कसा आहे, अक्षर म्हणजे अविनाशी, नाश न पावणारा. मग तो जो आहे तर त्याला ब्रह्म म्हणतात, म्हणजे आपल्या जीवात्म्याला. आता ब्रह्माहून श्रेष्ठ परब्रह्म म्हणजे कोण, परब्रह्म भगवान यांना म्हटलं जातं. मग आता ब्रह्म कसं आहे, अक्षर आणि नित्य आहे. म्हणजे आपला आत्मा आहे तो कसा आहे, नित्य आहे. अनादी काळापासून जसे भगवान आहेत त्यांचाच अंश असल्यामुळे तो नित्य आहे, सदैव उपस्थित असतो. त्याला मृत्यू नाही किंवा जन्म नाही. आणि आणि अक्षर आहे म्हणजे अविनाशी आहे. म्हणजे भगवान अविनाशी आहे, तसं आपला आत्मा त्यांचा चित्कण असल्यामुळे अविनाशी आहे. त्यामुळे तो कधी म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये कधी म्हणजे विकार पावत नाही तो, किंवा नाश होत नाही त्याचा. मग आता इथे आपण समजून घेऊ, ब्रह्म म्हणजे आत्मा, तर त्याच्याहून परब्रह्म म्हणजे भगवान श्रेष्ठ आहे. मग असा जो जीव आहे त्याला म्हणायचं ब्रह्म, म्हणजे आपल्या आत्म्याला ब्रह्म म्हणतात. मग भगवानांना म्हणायचं परब्रह्म. आणि मग आता भौतिक जगतामध्ये काय होतं की म्हणजे जे मूळ स्वरूप आहे तर हे म्हणजे बदलतं ह्या जीवात्म्याचं. म्हणजे काय, तो माया शक्तीमुळे भ्रमित होतो. मग त्यामुळे भौतिक भावना जी आहे तर त्याच्यामध्ये ही आली की मी म्हणजे कुणीतरी, म्हणजे स्वतःला शरीर समजला तर तो काय करतो, प्रकृतीवर म्हणजे प्रभुत्व गाजवायला जातो आणि तो त्याचा स्वभाव असतो. आणि म्हणून आध्यात्मिक आणि कृष्ण भावनेत भगवानांची सेवा करणे हा त्याचा खरं तर स्वभाव आहे. म्हणून मग आता हा जो जीवाचा नित्य स्वभाव काय आहे, तर कृष्ण भावनेत भगवानांची सेवा करणे. कारण आपण गोलोक वृंदावन मधून आलो इकडे आपल्या इच्छेने. आपल्याला एक शरीर मिळालं, मग आपल्या इच्छेनुसार सेवा करायची आपल्याला. तर मग आपल्या इच्छेने आलो, जेव्हा इकडे आलो तेव्हा भूतलावरती. मग आता आपण कसे होतो, शुद्ध होतो आणि भगवानांचे अंश होतो. आणि मग आपला जो नित्य स्वभाव काय होता, तर भगवानांची सेवा करणे. कारण आपण भगवानांची सेवक आहोत. सेवकाचं काय काम असतं, आपल्या स्वामीची सेवा करणे. मग तोच आपला नित्य स्वभाव होता आणि आहेही. आणि मग त्यामुळं त्या स्वभावाला म्हणायचं अध्यात्म. म्हणजे अध्यात्म म्हणजे काय, की एखाद्या व्यक्तीला जर अध्यात्म मी अभ्यासतोय असं जर म्हटलं तर त्याचा अर्थ काय, तर माझा जो नित्य स्वभाव आहे, आत्मा सनातन आहे, भगवान सनातन आहेत, भगवान जे सनातन आहेत त्यांचा सनातन अंश आत्मा. तर मग त्याचा जो नित्य स्वभाव काय आहे, तर भगवानांची सेवा करणं. तर ते अभ्यासणं म्हणजे अध्यात्म अभ्यासणं. म्हणजे आता तुम्हाला शब्दाचा अर्थ लागेल पहा, अध्यात्म कशाला म्हणतात. मग हा आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव आहे. आणि मग तो जेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये येतो, तेव्हा काय होतं, त्याचं 3 गुणांशी जे आहे ते संयोग होतो आणि भौतिक प्रकृती त्याला
शरीर देते ना, आणि 3 गुणांशी संयोग होतो म्हणजे त्यांच्या प्रभावाखाली येतो. भौतिक प्रकृती जी शरीर देईल त्यानुसार त्याला धारण करायला लागतात शरीर, आणि त्यानुसार कर्म करायला लागतं. म्हणजे कुत्रा झालं तर कुत्र्यासारखं काम करायला लागेल, मनुष्य झाला मनुष्यासारखं कर्म करायला लागेल. मग ते म्हणजे कर्म. मग अशा पद्धतीनं कर्म जे आहे तर ते त्याचं घडतं. मग आता दुसरी गोष्ट काय म्हणजे प्रत्येक शरीरानुसार त्याचं कर्म बदलेल. म्हणजे तो जर डुक्कर झाला तसं कर्म होईल, मनुष्य झाला मनुष्याचं कर्म होईल, देवता झाला देवताचं. मग अशा पद्धतीनं भौतिक चेतना जशी असते त्यानुसार ते कर्म सुरू राहतं. मग आता जीवात्म्याला आपण ब्रह्म म्हणतात म्हटलं, मग आता इथं आपण समजून घ्या की हा जो जीवात्मा आहे तो भगवानाची तटस्थ शक्ती आहे. मग त्यांनी जर भगवानाच्या आध्यात्मिक शक्तीशी तादात्म्य केलं तर त्याला तो जो आहे तो काय करतो, भौतिक प्रकृतीमध्ये 84 लक्ष योनीतून प्रवास करतो, त्याला विविध देह प्राप्त होतात आणि मग त्या कर्मानुसार त्याला मनुष्य देवता असे वेगवेगळे पशु पक्षी देह मिळतील. आणि मग भौतिक सुखांची जर म्हणजे त्यानं मनुष्य म्हणून सुखासाठी यज्ञ केले तर तो काय करतो, भौतिक सुखांची प्राप्ती होते आणि तो अशा भौतिक लोक जे आहेत उच्चस्तरीय स्वर्गिक लोक तर तिथे तो जाऊ शकतो. आणि मग तिथलं पुण्य संपलं, क्षीण झालं, तिथं पुन्हा जो आहे तर तो मानव रूपामध्ये पुन्हा परतून येतो. मग ह्या प्रक्रियेला म्हणायचं कर्म. म्हणजे काय की तो जे काही जीवाला जो भौतिक देह मिळतो ना त्याच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत सगळी कर्म म्हणजे सकामच असतात ना. आपल्या काहीतरी इच्छा असतात त्याद्वारेच आपल्याला म्हणजे पुढचा देह म्हणजे आपल्या त्या इच्छा असल्यामुळे त्यानुसार आपल्याला पुढच्या जन्मात देह मिळतो. म्हणजे अशा देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणारी कर्म किंवा त्याला म्हणायचं सकाम कर्म. मग आता आपण समजून घेऊया की मग असा जो जीवात्मा आहे तर त्याचा स्वभाव म्हणजे अध्यात्म समजला, आणि त्याचे जे कर्म आहे ते म्हणजे आपण कसं असतं समजून घेतलं, सकाम कर्म किंवा कर्म म्हणतात. मग आता हा जीवात्मा जो आहे त्याच्याविषयी आपण समजून घेऊ. 5 आहुती सांगितल्या आणि 5 अग्नी म्हणजे काय, स्वर्गलोक, मेघ, पृथ्वी आणि स्त्री पुरुष. म्हणजे मग या यज्ञाहुती म्हणजे काय, आपल्या श्रद्धेची आहुती, चंद्रावरील भोगता, वर्षा, अन्न आणि वीर्य. म्हणजे आपण समजून घेऊया की जेव्हा आपण यज्ञ करतोय म्हणजे तर तो आपण उच्च लोकात जातो, आणि मग यज्ञाचं पुण्य क्षीण झालं की आता उच्च लोकात गेलेला जीवात्मा खाली कसं येणार, खाली पृथ्वी लोकात कसं येणार. तर तो काय करतो, तर तो त्याला म्हणजे तो पर्जन्याच्या रूपाने पावसाच्या रूपाने येतो, थेंबाच्या रूपात पृथ्वीवर, आणि मग तो धान्याचे रूप धारण करतो आणि मग धान्य आपण खातो, मग त्याचं रूपांतर वीर्यामध्ये होतं. आणि मग असं जे म्हणजे वीर्य आहे त्यापासून स्त्रीला गर्भधारणा. म्हणजे अशा पद्धतीनं जीवात्मा जो आहे तर तो पुन्हा पुन्हा म्हणजे मनुष्य देहामध्ये म्हणजे जो आहे तो येत राहतो. म्हणजे असं जीवन मृत्यूचं चक्र करतच राहतो. कृष्ण भावनाभाविक मनुष्य तो असले सगळे यज्ञ टाळतो आणि तो कृष्ण भावनेचाच स्वीकार करतो. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवाच करतो भगवानांची. त्यामुळं तो भगवत धामाला जाण्याचा अधिकारी बनतो. म्हणजे त्याला इकडे पुन्हा परतून येण्याचा असं म्हणजे जो पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात येण्याचा असा भाग जो आहे तर त्याच्या जीवनामध्ये हा होत नाही. पहा मग हा भाग आपण इथे समजून घेतला पाहिजे. मग भगवान कसे आहेत तर अच्युत, त्यांचं पतन होत नाही. आणि जीवात्मा कसं आहे तर त्याला पतनाधीन असं म्हटलंय. म्हणजे काय की त्याला भौतिक शरीर आहे ना, मग त्याद्वारे काय होत असतं तर भौतिक शरीर नष्ट होत असतं, पण भगवान यांचं असं होत नसतं. मग भगवान आणि जीवात्मा यांच्या मधला हा भेद आहे, हा आपण समजून घेतला. आता पुढे जाऊ, पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी. हा हा माताजी श्लोक वाचू. अधिभूतं क्षरो भावः पुरुषश्चादिदैवतम् अधियज्ञोऽहमेवात्र देहे देहाभृतां वर. हरे कृष्ण. आता आपण तर समजून घेऊया की हे देहधाऱ्यामध्ये श्रेष्ठ अर्जुना निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवांमध्ये परमात्मा रूपाने मी पूर्ण पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हणतात. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद. तर आपण समजून घेऊया की देहधाऱ्यामध्ये अर्जुन श्रेष्ठ असा आहे, म्हणजे असा श्रेष्ठ जीवात्मा. तर त्याला अशा पद्धतीने संबोधन वापरतात. त्याला म्हणजे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी भगवान जे ते काय म्हणतात, देहधाऱ्यामध्ये श्रेष्ठ अर्जुन. आता निरंतर परिवर्तनशील अशी जी भौतिक प्रकृती आहे तिला म्हणायचं अधिभूत.
आता चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा ज्याच्यात समावेश आहे असं जे भगवान यांचं विराट रूप आहे त्याला म्हणायचं आदिदैव. आणि मग प्रत्येक देहधारी जीव म्हणजे आपल्याला काय म्हटलं जातं देहधारी जीव, कारण आपण हा बाहेर भौतिक देह धारण केलाय ना, आणि आतमध्ये आहे आपला आत्मा म्हणून आपल्याला म्हणतात देहधारी जीव उल्लेख केला जातो किंवा जीवात्मा म्हणलं जातं. म्हणजे ग्रंथामध्ये असे उल्लेख आहेत म्हणजे आपण आत्मस्तरावर आपण म्हणजे आपला आत्मा थोडक्यात. मग असा जो आहे तर त्यामध्ये परमात्मा रूपाने पुरुषोत्तम भगवान कसे वास करतात म्हणजे तर ते त्यांनाच म्हणजे काय म्हटलं जातं अधियज्ञ किंवा यज्ञांचा अधिष्ठाता म्हटलं जातं असं भगवान सांगतायत. मग आता या सगळ्यामध्ये आपण समजून घेऊया म्हणजे भगवान आणि परमात्मा जे आहे ते भिन्न नाहीत, भगवान यांचंच ते रूप आहे पहा. आणि मग भगवान हे सगळ्या भावनांचं उगमस्थान आहे. मग इथं आपण आता समजून घेऊया की भगवान यांच्या दिव्य प्रेममय सेवेमध्ये जर जो कार्य करतो तर त्याला भगवानांचे विविध अवतार भगवान कसे धारण करतात आणि त्या अवतारांचं कार्य सगळं माहिती असतं पहा. मग आता भगवान यांचं जे महाकाय विराट रूप आहे ना तर ते ज्याचा उल्लेख इथे केलाय पहा. म्हणजे भगवान यांच्या विराट रूपाला आदिदेव म्हणतात की तिथे चंद्र सूर्यांसारखे देवदेवतांचा सगळ्यांचा समावेश असतो. तर ते विराट पुरुष असं भगवान यांना मानलंय. म्हणजे ब्रह्मांड जे आहे तर विराट पुरुष अशी संकल्पना आहे. आणि मग त्यांचे नेत्र जे आहेत ते म्हणजे चंद्र सूर्य, आणि त्यांचं मस्तक म्हणजे उच्चतर लोक म्हणजे पृथ्वी लोकाच्या वरते जे वरची जे लोक आहेत ते. आणि विराट पुरुषाचे चरण म्हणजे पाताळ लोक म्हणजे पाताळाचे जे भाग आहेत ना तर ते सगळे. तर अशा पद्धतीने कल्पना आहे. मग नवसाधकांना ह्या रूपा बद्दल सांगितलं जातं भगवान यांच्या. कारण त्यांना भगवान यांच्याविषयी ज्ञान नसतं. आता आपण समजून घ्या ही जी संकल्पना आहे म्हणजे आत्म्याविषयीची तर ती अशी आहे म्हणजे जेव्हा सुरवंट असतो तर म्हणजे ती अळी किंवा सुरवंट तर त्याचं फुलपाखरू बनायचं स्वप्न तो त्याच जीवनात पाहतो पहा. मग तसं जो भक्त असतो ना तर किंवा आपल्यासारख्या जीवात्मा जो आहे तर आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे याच जीवनामध्ये जे आहे तर ते आपण आपली जी दूषितता आहे तर ती म्हणजे त्यागून म्हणजे काय भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे शुद्ध होऊन आपण आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून भगवत धामाची प्राप्ती करू शकतो पहा. भगवत प्राप्ती करू शकतो. त्याच्या त्याचं नाव आहे. म्हणजेच काही ह्याच जीवनामध्ये अळीचं सुरवंट म्हणजे अळीचं किंवा सुरवंटांचं फुलपाखरू होऊन ते उडून जातं. ते ध्यास येतं आणि फुलपाखरू बनतात. तसं आपण देखील हे साध्य करू शकतो. हे याच्यातून आपण समजून घेतलं. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा श्लोक वाचू. अंतकाले च मामेवा स्मरन् मुक्त्वा कलेवरं यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देह त्याग करतो तो तत्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आता आपण समजून घेऊया की जो अंतकाळी भगवानाचं स्मरण करत देह त्याग करतो तो तत्काळ माझ्या प्रकृतीची म्हणजे भगवान कसे तर आध्यात्मिक प्रकृती आहे त्यांची सच्चिदानंद आहे तर त्या प्रकृतीची म्हणजेच काय भगवानांचा आध्यात्मिक धामाची प्राप्ती करतो असं भगवान म्हणजे भगवानांचा आध्यात्मिक देह प्राप्त होतो माझी प्रकृतीमध्ये. आणि महादेह कुठं प्राप्त होईल तर तो प्राप्त झाल्यावर आपण भगवत धामातच जाऊ ना, त्यात मुळीच शंका नाही असं भगवान सांगतात. म्हणजे भगवान यांची दिव्य भक्तिमय प्रेममय सेवा केल्यामुळं कृष्ण भावनेमध्ये असा जो व्यक्ती असतो त्याला देहत्याग झाल्यावर भगवान यांच्यासारखा देह प्राप्त होतो भगवत धाम म्हणजे तसा शुद्ध जसे भगवान शुद्ध आहेत तसा. आणि त्यामुळे काय होतं की त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते पहा. म्हणजे भक्तियोगाचं जर आपण आचरण आपण म्हणजे जर केलेलं नाहीये तर अशा अशुद्ध जीवाला काही मृत्यूसमयी भगवानाचं स्मरण घडणार नाही. पण जो म्हणजे भक्तियोगाचं आचरण करेल म्हणजे भगवान जे आहेत तर यांचं स्मरण करेल तर त्याला नक्की मृत्यूसमयी भगवान यांचं स्मरण जे आहे तर ते होईल पहा. म्हणजे इथे स्मरण हा शब्द महत्वाचा. स्मरणमुक्त वा कलेवरम असं म्हटलंय. तर ह्याच्यावरनं लक्षात ठेवा म्हणजे कलेवरम म्हणजे शरीर ते मृत शरीर त्याला उद्देशून म्हटलंय. म्हणजे याच्यावरून समजून घेऊया की आपण जीवनाच्या सुरुवातीपासून ज्या क्षणी आपण कृष्ण भावनेमध्ये आलोय त्या क्षणापासून आपण वेळ न दवडता काय केलं पाहिजे तर भगवानाचं स्मरण केलं पाहिजे. तर काय होईल अंतःसमयी आपल्याला आठवेल. नाही तर आपण भौतिक सगळ्या आसक्तीच्या कार्यामध्ये स्वतःला गुंतवून घेतलं तर ते सगळं चित्रपटासारखं आपल्या डोळ्यासमोरून जाईल आणि आपल्याला ज्या काही कामना आहेत तर त्यानुसार आपल्याला पुढचा जन्म मिळेल. मग त्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे सतत लक्षात येईल तेव्हा
सतत मुखात काय केलं पाहिजे, भगवानाचं नाम घेतलं पाहिजे, भगवानाच्या सेवेचा ध्यास घेतला पाहिजे, भगवानाचं स्मरण केलं पाहिजे. मग निश्चितांत समय आपल्याला भगवानाचं जे आहे ते स्मरण होईल पहा, आणि आपलं जीवन सफल होईल. म्हणजे कृष्ण भावनेचं आचरण म्हणून आपण सुरुवातीपासून केलं पाहिजे. म्हणजे पहा, परीक्षा असेल तर आपण काही परीक्षेच्या दिवशी पुस्तक उघडतो का? बिलकुल नाही. आपण वर्षभर अभ्यास करतो, वेगवेगळ्या टेस्ट देतो, मग आपण पास होतो परीक्षेमध्ये. मग ही पण परीक्षाच आहे आपली. आणि ही कशी आहे, तर कृष्णाने घेतलेली परीक्षा आहे, आणि तिथं खूप कडक असा परीक्षक आहे, पर्यवेक्षक म्हणून आपण मायाशक्तीचा. मग आपण ह्या परीक्षेमध्ये जर पास व्हायचं असेल तर आपण सतत अभ्यास केला पाहिजे. अभ्यास योगयुक्तेनं नवविधा भक्ती हा आपला अभ्यास आहे. आपण सतत वेळ मिळाला की अभ्यास केला पाहिजे. आपण पास होण्यासाठी कसं वेळ मिळाला की अभ्यास करतो ना, असंच केला पाहिजे अभ्यास. आणि मग हा अभ्यास म्हणजे काय आहे, कृष्ण स्मरण. ते आणि असे म्हणजे कृष्ण स्मरण म्हणजे काय, की असे जे विविध विधी आहेत की त्याद्वारे कृष्ण स्मरण होईल, म्हणजे नवविधा भक्ती. मग पहा, आता आपण भागवताचा क्लास करतो, आपण भगवद्गीता शिकतो, हे कृष्ण स्मरण करण्यासाठी आहे सगळं. म्हणजे भगवानांना सतत जाणून घेण्यासाठी, भक्तांचा संग करतो, मंदिर सेवा करतो, हे सगळं कशासाठी, कृष्ण स्मरण होण्यासाठी. सेवा पण होणार आणि भगवानाचं स्मरण पण होणार, आणि अध्ययन पण होणार, आणि ज्ञानात वृद्धी होऊन श्रद्धा पण स्थिर होणार. म्हणजे हे कसं आहे की एकाच वेळी सर्व स्तरावर प्रगती. आणि म्हणून आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला पाहिजे. म्हणजे जितका मिळेल तितका तितका, जेवढा शक्य आहे तेवढा आपण सतत जप केला पाहिजे. आणि त्यामुळे काय होईल, आपण सहनशीलता वाढेल पहा आपली. म्हणजे त्यामुळे वृक्षासारखं आपण सहनशील असलं पाहिजे. आपल्या मार्गात संकट येतील, अडथळे येतील जपाला, आपण विचलित न होता आपलं जे नाम आहे ना ते बिलकुल सोडलं नाही पाहिजे. हरिदास ठाकूरांनी काय केलं, इतके अडथळे आले त्यांच्या जीवनामध्ये, त्यांना जे आहे तर ते सगळ्यांच्या समक्ष म्हणजे जे आहे तर ते कोड्यांनी असं मारण्यात आलं. पण त्यांना इतकं मारून सुद्धा त्यांनी काय केलं, तर हरिनाम सोडलं नाही, बिलकुल सोडलं नाही. इतकी प्रतिकूलता असताना सुद्धा तर त्यांनी हरिनाम सोडलं नाही. मग असं हरिनाम जे आहे त्याची काठी आपण घेणं आवश्यक आहे. अनेक संकट येतील, त्या संकटांना सामोरं जात सहन करत आपण महामंत्राचा अविरत जप केला पाहिजे, की जेणेकरून अंतकाळी आपल्याला कृष्ण भावनेचा संपूर्ण लाभ होईल. जसं भीष्म पितामहाने केलं पहा, ते महाजनांमध्ये येतात, 12 महाजनांपैकी सदैव ते कृष्ण भक्तच होते. भगवानांची सेवा करायचा त्यांनी प्रयत्न केला. अंतकाळी सुद्धा भगवानांना समोर पाहत, म्हणजे अशाही परिस्थितीत त्यांनी भगवान यांचं गुणगान केलं, त्यांना पाहत, त्यांना दर्शन घेत. म्हणजे त्यांनी जे आहे तर ते श्लोकांची रचना केली, म्हणजे त्याला म्हणायचं विष्णू सहस्त्रनाम. आणि त्याला समोर पाहत, त्यांच्या लीला आठवत, अशा पद्धतीने सुंदर भीष्मस्तुती आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी प्राण त्यागले पहा, जेणेकरून त्यांना भगवत धामाची प्राप्ती झाली पहा. असे जे आहेत भीष्म पितामह, तर त्यांच्या आपण चरणचिन्हांचं अनुसरण केलं तर निश्चितच आपल्याला अंतःसमयी जे आहे तर ते भगवानाचं स्मरण होईल. म्हणजे जसं सुरवंटांचं रूपांतर फुलांकरात होतं, तसं सदैव सुरवंट चिंतन करतो फुलपाखरू होण्यासाठी, व तो फुलपाखरू होऊन उडून जातो. तसं आपलं जीवन आहे पहा, हे भौतिक जीवन आहे. मग इथे आपण सदैव कृष्ण चिंतन करायचं, की जेणेकरून आपल्याला जीवनाच्या अंती श्रीकृष्णांसारखं शरीर प्राप्त होईल, म्हणजे आध्यात्मिक देह प्राप्त होईल, आणि आपण पण आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून भगवत धामात जाऊ शकतो. पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा त्याची श्लोक वाचूया. यं यं वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हा, हे कौन- आता आपण हा वाचणार वाच. हे कौन्तेया, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पहा, ह्यातून आपण एक समजून घेऊया एक नवीन सूत्र. आपण सगळ्यांनी तर आपण आपल्या देहाचा त्याग करत असताना आपल्या मनात जो भाव असतो ना, म्हणजे जे भाव येतात उमटतात, ज्याचं स्मरण मग आपल्याला होतं त्या क्षणी, तर आपल्याला त्या भावानुसार म्हणजे तो प्राप्ती, म्हणजे त्या भावाचं आपल्याला शरीर मिळतं. म्हणजे आपल्या मनात ते भाव काय येतात, आपल्या इच्छा असतात. म्हणून जसं भरत महाराजांचं झालं, हो की नाही. तर काय झालं, भरत महाराज महान होते, पण मृत्यूच्या क्षणी हरणाचं चिंतन केलं, पुढचा जन्म हरणाचा झाला. मग हरणाचा जन्म असला तरी पूर्वकर्माचं स्मरण होतं, पशुचा देह स्वीकारायला झाला, म्हणजे पतन झाला नाही असा देह स्वीकारायला लागल्यामुळं. मग त्या चिंतनाचा प्रभाव असा होतो पहा. आणि म्हणून मृत्यूच्या समयी आपण जे काही विचार करतो म्हणजे ते आपल्या वर्तमान म्हणजे कर्मामुळं
पुढचा जन्म जो मिळणार भावी जन्म त्याची निश्चिती असते पहा. आपण सदैव कृष्ण चिंतन केलं तर आपल्याला काय होईल, अंतसमयी आपण मृत्यूच्या समयी श्रीकृष्णांच्या दिव्य स्वभावाचा आठवू, त्यांच्या लीला आठवू, मग त्यांच्या दिव्य स्वभावाचीच आपल्याला प्राप्ती होईल पहा. म्हणजे हरणाचं चिंतन केल्यावर जर हरणाचं शरीर मिळत असेल तर आपण भगवान यांच्या श्यामसुंदर रूपाचं चिंतन केलं, त्यांनाच आठवलं, त्यांच्याच नावाचा जप केला, त्यांच्याच सुंदर लीला नाम गुण रूप यांचं चिंतन केलं तर निश्चितच आपल्याला भगवानांच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होईल पहा. आणि म्हणून भगवानांचा म्हणजे जो देह आहे तो काही प्राकृत नाहीये, पूर्णतः आध्यात्मिक आहे. आणि आपण त्यांचे चित्कण म्हणजे जीवात्मक अंश आहोत. आपण पण असेच होतोय, ते प्रकृतीत येऊन काय झालंय की आपण प्रदूषित झालोय. मग आपल्याला पुन्हा त्या विशुद्ध देहाची प्राप्ती होईल की जसं भगवान यांचं आहे. आणि त्याद्वारे आपण जे आहे तर भगवान जे आहे तर त्याची कृपा मिळू शकतो पहा. म्हणजे त्या दिव्य स्तरावर आपण स्थित होऊ शकतो जेव्हा आपला देह त्यागला जाईल तेव्हा. मग याच्यातून आपण समजून घ्या की हरे कृष्ण महामंत्र म्हणजे काय, त्याच पुन्हा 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 स्मरण, पुन्हा पुन्हा स्मरण करणं आणि तो मुखामध्ये ठेवणं म्हणजे काय आहे, तर आपण जीवनामध्ये यशस्वी परिवर्तन घडवण्याची ती गुरुकिल्ली आहे किंवा सर्वोत्तम मार्ग. म्हणून आपण मुखात नेहमी राम हातात काम असं म्हटलंय ना, म्हणजे मुखात नाम झालं पाहिजे आपल्या भगवंतांचे, असं सदैव प्रयास जेव्हा करू तेव्हा निश्चितच आपल्या आयुष्याच्या शेवटी यशस्वी बनू पहा. तर पुढच्या श्लोकावर येऊया माताजी. हा माताजी. भरत महाराजांची गोष्ट आपल्याला माहिती आहे, त्यांनी हरणाचं चिंतन केलं. यज्ञ करत असताना ते हरणी जे हरणाचं पाडस जे आहे तर त्यांना मिळालं. कसं तर त्या हरणीचा पाठलाग केला वाघाने, तिचा पाठलाग करत होता, मग तिने उडी टाकली नदीमध्ये, मग तिला छानसं पाडस झालं. मग त्याला ते घेऊन आले भरत महाराज, त्याने त्याचा सांभाळ केला आणि मग ते सदैव त्याच चिंतनामध्ये असायचे. आणि त्यामुळे त्यांचं भगवान यांची जी भक्ती प्रेम साधनेचे प्रयास आहेत तर ते किंवा सेवा जे करायचे त्या काळात यज्ञ करायचे ते, तर ते सगळं संन्यस्त जीवन स्वीकारल्यावर हे सगळं करणं आवश्यक होतं. पण ते तिकडे विसर पडला आणि मग समयी असा परिणाम झाला, त्यांच्या मनात त्या हरणाचेच विचार राहिले आणि मग त्यांना हरणाचं शरीर प्राप्त झालं आणि पुढे 3 जन्म त्यांना घ्यावे लागले पहा. म्हणजे तो एक जन्म हरणाचा आणि पुन्हा जड भारताचा आणि मग त्यांना मुक्ती मिळाली. मग ह्या उदाहरणावरून आपण काय शिकायचं, म्हणजे भरत महाराज काही असे नव्हते कुणीतरी प्रदूषित पती जीवात्मा, ते उच्च कोटीचे शुद्ध भक्त होते. पण भगवान काय करतात, अशा उच्च कोटीच्या शुद्ध भक्तांच्या माध्यमातून अशा लीला करतात की ज्याद्वारे आपल्यासारख्या सामान्य जनांना शिकता येईल. आपण त्यांच्या म्हणजे त्या उदाहरणातून शिकून काय करू शकतो, आपण स्वतःची उन्नती करू शकतो. मग अशा पद्धतीने आपण हा भाग समजून घेतला. आता पुढच्या आपण श्लोकावर येऊया. हा माताजी. माताजी श्लोक वाचू. तस्मात् सर्वेषु कालेषु माम् अनुस्मर युध्य च मय्यर्पितमनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण माताजी. खूप खूप धन्यवाद. खूप छान वाचला श्लोक. माताजींचा आवाज इतका गोड आहे की ऐकतच राहावं वाटतं. तर खूप सुंदर श्लोक. तर हा श्लोक पण महत्वाचा आहे. ह्या अध्यायामध्ये असे फॉर्म्युला एक श्लोक आहेत. तर तो पहिला श्लोक होता ना, यम यम वापी स्मरण भाव, हा एक. आता हा तस्मात् सर्वेषु कालेषु, हा तर तुम्ही सूत्रच समजून घ्या. आपल्यासारखे गृहस्थांनी कसं वागायचं तर ह्याचं सुंदर उदाहरण म्हणजे जे आहे तर हा श्लोक आहे. म्हणजे सगळ्यांनी लक्षात ठेवूया. तर भगवान काय म्हणतात की तू सदैव माझं म्हणजे कृष्ण रूपाचं स्मरण कर, श्यामसुंदर रूपाचं, आणि आपल्या युद्धरूपी स्वधर्माचं आचरण कर. म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेमुळे स्वधर्म आहे आपलं, कर्तव्य कर्म किंवा प्रिस्क्राईब ड्युटी म्हणतात ते. आणि तू स्वतःची सगळी कर्म मला अर्पण कर. म्हणजे कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपण कर्म करायचं आणि मन आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्यामुळे तुला काय होईल, निसंदेह माझी प्राप्ती होईल. म्हणजेच काय, भगवत धामाची प्राप्ती होईल. म्हणजे भगवानाने अर्जुनाला जो उपदेश केलाय तो पहा. आपल्यासाठी जे लोक आहेत गृहस्थाश्रमातले, सांसारिक कार्य पण आहेत आपल्याला आणि आपल्याला आध्यात्मिक कर्म पण करायचंय. मग आपल्याला आपलं कर्तव्य कर्म केलंच पाहिजे. जे काही आहे ते व्यवसाय, नोकरी, धंदा, जे ते विहित कर्म आहे आपलं. मग भगवान काय ते सोडून टाका सांगत नाहीत आपल्याला. भगवद्गीतेत कुठेही नाही सांगितलंय सोडून टाका म्हणून. मग ते इम्पर्सनलिझम, निर्विशेषवाद्यांसारखं होईल. तसं नाही, भगवानाने आपल्याला काय सांगितलंय, भक्त बनताना आपलं सगळं कर्तव्य कर्म करायलाच सांगितलंय. आणि ते करत असताना हरिकृष्ण महामंत्राचा जप करा. म्हणजे श्रीकृष्णांच्या कृपेमुळे मला हा व्यवसाय, नोकरी जे काय ते मिळाले, त्यानुसार मी कर्म केलं त्यांचं स्मरण करून. तर आपली भौतिक विकारातून मुक्तता होईल पहा. मग आपलं मन आणि बुद्धी श्रीकृष्णाच्या स्थिर ठेवायचं. म्हणजे आपण जे काही आपलं कार्य करत असतो मग तिथं श्रीकृष्णांचं स्मरण करायचं पहा. मग त्यामुळे काय होतं की श्रीकृष्णाच्या नामाचं कीर्तन केल्यामुळे, त्याचं सदैव स्मरण केल्यामुळे आपण म्हणजे त्याच वातावरणात असल्यामुळं मी काय होतं, म्हणजे सदैव श्रीकृष्णाचं स्मरण आपल्याला राहतं
आणि मग कृष्णांचं चिंतन होतं आणि मग त्यामुळे आपल्याला सर्वोच्च लोक म्हणजे कृष्ण लोकाची नक्की प्राप्ती होऊ शकते. भगवान काय म्हणतात, निस्संदेह प्राप्ती होईल पहा. भगवानचे केवळ आपण ह्या आदेशाचं जर पालन केलं तर निश्चितच आपण उन्नती करू, कृष्ण लोक आपण प्राप्त करू शकतो. आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर जाऊ. हो त्याची वाचन. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. मग इथे काय म्हणतात भगवान की हे पार्थ, तुझं मन विचलित होऊ नये देता माझ्यामध्ये निरंतर स्मरणामध्ये तू युक्त केलंस, म्हणजे माझं निरंतर स्मरण तू करत राहिलास, असं माझं जे ध्यान म्हणजे परमपुरुषाचं, परमपुरुष म्हणजे भगवान, तर तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. म्हणजे मन विचलित करायचं नाही. म्हणजे काय, तर आपण समजून घेऊया की मन हे चंचल आहे. आपण अभ्यासलंय की नाही 6व्या अध्यायात, म्हणजे इतकं चंचल आहे की ते वायूला पण जे आहे ते आटोक्यात आणणं शक्य आहे, नियंत्रित करणं, पण मनाला अवघड आहे असं अर्जुन म्हणतो. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, मनाला मित्र बनवलं पाहिजे आणि कृष्ण भावना जागृत केली पाहिजे. मग महामंत्राच्या जपाने कृष्ण भावनेची जागृती होते. मग अशा पद्धतीनं आचरण केलं म्हणजे तोच आपला योग आहे. म्हणजे त्यामुळे मग आपण काय करतो, भगवान नामाचं जेव्हा कानानी जे आहे ते ऐकतो, म्हणजे जिभेवर उच्चारतो आणि कानानी ऐकतो, तर त्यावेळेला जे मन आहे ना ते काय होतं, भगवत नामामध्ये भगवंतामध्ये युक्त होतं. तर म्हणजे त्याला म्हणायचं कीर्तन या प्रक्रियेमुळे. म्हणजे त्यामुळे काय होतं की मन जे आहे तर त्याच्यावर ते संस्कार होतात आणि ते बाह्य मनात जे चालतं त्याचं अंतर्मन जे आहे ते अत्यंत म्हणजे काटेकोरपणे आज्ञापालन करत असतं. मी सांगितलं पहा, बाह्य मन जे आहे तर आपला मित्र आहे आणि अंतर्मन आपलं उत्तम सेवक आहे. मग आता जर आपल्याला बाह्य मनाकडून जर अशा कृती करून घेतल्या तर आपलं अंतर्मन त्याचं पालन करणार. मग आपलं बाह्य मन जे आहे ते हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यात गुंतले, कानाने ते ऐकण्यात गुंतले, तर मग आपोआपच काय होणार, आपलं जे अंतर्मन आहे ते पण भगवानांच्या सेवेमध्ये युक्त होणार. मग ह्याला म्हणायचं कीर्तन. म्हणजे अशा पद्धतीने आपण संस्कार बदलतो चित्तावरचा आपल्या, आणि त्याद्वारे काय करत असतो, संस्कार बदलले की कृती बदलते पहा. आणि अशा पद्धतीने आपल्या मनाला युक्त करत असतो. मग असा जो भक्त आहे तर त्याला योग ध्यान आचरण करण्याला अत्यंत सोपं, म्हणजे योग म्हणजे काय, भगवान यांच्या अशा म्हणजे रूपावर, पूर्ण पुरुषोत्तम भगवानाच्या श्याम सुंदर रूपावर ध्यान करणं सोपं जातं. मग भगवत प्राप्ती करायला सोपं जातं त्याला. म्हणजे आता पुरुष म्हणजे कोणतं, भगवान हे परमपुरुष किंवा परमभोक्त आहेत, म्हणजे भगवान हेच परम श्रेष्ठ असे आहेत. आणि भगवान जे आहेत तर त्यांची तटस्थ शक्ती जीव आहेत आणि त्यामुळे भौतिक विकाराने आपण बद्ध झाल्यामुळे आपल्याला वाटतं मीच भोगताय, मीच उपभोग घेणार आहे, म्हणून आपण अनियंत्रित इंद्रियतृप्ती करत असतो अज्ञानापोटी. आणि मग भगवान हेच परमभोक्त आहेत जेव्हा समजतं, तेव्हा आपण काय केलं पाहिजे, त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं पाहिजे. मग त्याद्वारे आपण भगवानांचे अनेक नाव आहेत, नारायण, विष्णू, कुठल्याही भगवानांचं नाव घ्या त्याच्यामध्ये अनंत शक्ती आहेत म्हणजे तितकेच शक्ती आहेत. कृष्ण, राम अशी सगळी नाव आहेत भगवानांची. मग ह्या कुठल्याही रूपाचं निरंतर आपण स्मरण केलं तर आपण काय होईल, म्हणजे अशा निरंतर अभ्यासामुळे आपलं जे आहे शुद्धीकरण होईल. आणि आपण निरंतर स्मरण केलं म्हणजे सदैव स्मरण केलं तर आयुष्याच्या शेवटी निश्चित आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. म्हणजे योगाभ्यास म्हणजे काय, तर त्या परमात्म्यावर ध्यान करणे, हृदयस्थ परमात्मा जे आहेत तर त्यांचं जे श्याम सुंदर रूप आहे त्याच्यावर आपण ध्यान करायचं. मग त्यामुळे काय होईल, कृष्ण जपामुळे आपलं मन भगवानांच्या ठाई एकदम एकाग्र होईल. आणि मग त्याला मनाला असं आपण बलपूर्वक म्हणजे ओढून आणून वेगवेगळ्या विचारातून कृष्ण चिंतनावर ठेवलं की निश्चितच फुलपाखरू व्हावं जसं सुरवंट्याला वाटते, तसं आपलं ह्याच जन्मामध्ये आपण जे आहे ते भगवत धामाची प्राप्ती करू, आपण आध्यात्मिक देह प्राप्त करू साधनेमुळे आणि भगवत धामाची प्राप्ती करू शकू. तर पुढे जाऊ आपण, मग त्याची पुढच्या श्लोकावर. हा, मग आपण अजामिलाची गोष्ट समजून घेऊ इथे. जो अजामिल होता तर तो एक चांगला ब्राह्मण होता, पण त्याने एका जंगलात फुलं न्यायला गेल्यावरती त्याने एक दृश्य पाहिलं. एक म्हणजे वेश्या स्त्री जी होती ती संग करत होती एका पुरुषाशी, आणि त्यामुळे काय झालं, त्याचं मन झालं विचलित. अशा पद्धतीनं मायाशक्ती आपल्याला भ्रमित करत असते पहा. आणि मग त्याने त्या स्त्रीशी विवाह केला. मग तो वेगवेगळे म्हणजे आपले माता पिता पत्नी यांना घरातून त्यानं घालवून दिलं, हे सगळी कुकर्म करायला लागला. मग आता तो म्हातारा झाला, मग त्याला सगळ्यात धाकटा मुलगा होता, अनेक मुलं झाली त्याचं, त्यापैकी एकाचं नाव नारायण, तो त्याचा लाडका होता. मग यमदूत आले न्यायला, मग त्यामुळे तो घाबरला. त्या भयामुळे त्या अक्राळ विक्राळ रूप पाहून त्यांनी नारायण म्हणून हाक मारली. मग आता पहा, अजाणतेपणी केलेली भक्तिमय सेवा म्हणू आपण. तर त्यामुळे काय झालं की ते यमदूत पण आले होते आणि तिथे विष्णुदूत आले. ते म्हणे आमच्या स्वामींना ह्यांनी हाक मारली, आणि त्यांच्यामध्ये मग
वादविवाद झाला आणि मग यमदूत परतले आणि मग अजामिलाला हे प्रसंग पाहून आपली चूक समजली. मग त्यांनी साधना केली आणि मग त्यानंतर त्याला मुक्ती मिळाली. मग पुष्पक विमानातून त्याला विष्णुदूतला न्यायला आले. म्हणजेच काय, अजामिलाच्या उदाहरणावरून आपण शिकायचं की आपण भौतिक इंद्रिय तृप्तीच्या म्हणजे गोष्टी करण्यापेक्षा आपलं जे मन आहे म्हणजे ते कसं आहे, चंचल आहे, विचलित होणार आहे. मग त्याला भगवान यांच्या ठायी युक्त करण्यासाठी आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा हा श्लोक वाचू माताजी फक्त. कविं पुराणम् अनुशासितारम् अणोरणीयां समनुस्मरेद्यः सर्वस्य दातारमचिन्त्य रूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. हरे कृष्ण. हा हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी, खूप छान वाचलं. तर मनुष्याने आता काय केलं पाहिजे, परमपुरुषाचं सर्वज्ञ जे आहेत असे भगवान म्हणजे त्याला सगळ्या देहाविषयी माहिती आहे, सगळ्या चराचरामध्ये आहेत भगवान. मग पुरातन म्हणजे भगवान कसे, तर आधी अनादी काळापासून भगवान जे आहेत ते उपस्थित आहेत पहा. आता नियंत्रण म्हणजे काय, तर आपल्या सगळ्यांचे पालन पोषण करते भगवानच आहेत पहा. संपूर्ण सृष्टीचे जे पालन पोषण करणारे आहेत ते भगवान आहेत. मग अणुपेक्षाही सूक्ष्म म्हणजे काय, तर आपण समजून घेऊया की आपला म्हणजे जो आत्मा आहे, तर आपल्या केसांच्या म्हणजे अग्राच्या एक म्हणजे 10,000 भाग एवढा छोटा आहे. म्हणजे आणि शिवाय ते परमात्मा स्वरूपात अणूच्या अंतरातही प्रवेश करू शकतात पहा. मग म्हणजे अखिलांचे पालन करता म्हणजे आपले सगळ्यांचे चर सगळ्या ब्रह्मांडातल्या गोष्टींचे पालन करता भगवान स्वतः आहेत आणि सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असलेले भगवान आहेत. म्हणजे काय की भगवान जे आहे तर ते इतकं सगळं म्हणजे ग्रहलोक त्यांनी धारण केले आहेत, एवढी ब्रह्मांड निर्माण करतात महाकाय. मग आपले जे विचार आहेत, आपल्या कल्पना आहेत, ह्याच्या पलीकडं भगवान आहेत आणि म्हणून म्हणजे परमेश्वरी शक्ती या सगळ्या पलीकडे आहे म्हणून त्यांना अचिंत्य असं म्हटलंय पहा. आणि नित्य पुरुष म्हणजे सदैव उपस्थित आहेत. मग त्यांच्यावर ध्यान केलं पाहिजे. म्हणजे सुरुवातीपासून ते उपस्थित आहेत. मग त्या परमपुरुष भगवानचे कसे आहेत, सूर्याप्रमाणे तेजस्वी. म्हणजे आता भौतिक जगतातल्या तेजस्वी म्हणजे कोण, तर सूर्य. त्याला आता प्रकाश भगवान यांच्याकडून मिळतो. पण आपल्याला हे उदाहरण दिलंय भगवान यांनी स्वतःच. म्हणजे सूर्यासारखे तेजस्वी म्हणजे असे भगवान यांचं जे आहे तर ते रूप आहे पहा. आणि मग ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे आहेत. म्हणजे भौतिक प्रकृतीची भगवानांची एक शक्ती आहे आणि त्या माध्यमातून ते कार्य करत असतात, असं सगळ्यांचं नियंत्रण करत असतात. पण त्याच्याही पलीकडे भगवान कसे आहेत, अचिंत्य आहेत. म्हणजे आपल्यासारखे जे लोक आहेत तर्काने, बुद्धीने, युक्तीने भगवान यांना ओळखू नाही शकत पहा. अतर्क आहेत भगवान. म्हणून आपण काय केलं पाहिजे, त्यांनी जे सांगितले उपदेशांचं त्याचं आचरण केलं तरी बस आहे. भगवान यांना तर्काने जाणत बसण्यापेक्षा की जे आपल्या बुद्धीच्या बाहेर आहे, विचारांच्या पलीकडे आहे, असे अचिंत्य आहेत भगवान. तर त्यांना जाणण्याचे असे वादविवाद, तर्क हे टाळून आपण फक्त भागवत आणि भगवद्गीतेतले फक्त त्यांचे जे उपदेश आहेत त्यांचं जरी पालन केलं ना, तर निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. ज्ञान तर मिळेलच, पण भगवत धामाची प्राप्ती होईल. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा आता या श्लोकामध्ये काय सांगितलंय की जो मनुष्य अंतःकाळी दोन्ही भुवयामध्ये प्राणवायू स्थिर करतो आणि योग सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवत प्राप्ती होते. आता इथं जे योगाद्वारे म्हणजे योग क्रियेद्वारे कशा पद्धतीने भगवत प्राप्ती होते सांगितले. म्हणजे ह्याला म्हणायचं योग मिश्र भक्ती. मग आता मृत्यूसमयी भक्तिभावाने भगवान यांच्या ठायी एकाग्र होणे आणि म्हणजे हे आवश्यक आहे. आता पहा, जे लोक योगाभ्यास करतात ते काय करतात की प्राणवायूला दोन्ही भुवयांच्या मध्ये म्हणजे हे आज्ञाचक्र आहे इथे स्थिर करायला म्हणजे करतात. आणि मग षटचक्र योगाभ्यास असं ते करतात आणि भगवान यांच्यावर ध्यान केंद्रित करतात. आता जो शुद्ध भक्त आहे तो भगवान यांचा असलं काही करत नाही, तो कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो, भगवान यांचं स्मरण करतो आणि त्यांची सेवा करतो आणि शेवटी त्याला मग अंतकाळी भगवान यांचं स्मरण होतं पहा. म्हणजे हा भाग आपण लक्षात घेऊया. म्हणजे योग क्रियेनं अशा पद्धतीनं भगवान यांच्या वरती ध्यान केंद्रित करायला लागतं. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला अंतकाळी भगवान यांचं म्हणजे जे दिव्य स्थिती आहे भगवान यांच्यासारखी ती प्राप्त नाही करून देऊ शकणार. अचानक मृत्यू समयी आपल्याला भगवान यांचं स्मरणच नाही होणार
आणि असल्या योग्य पद्धतीने तर फारच अवघड आहे सगळं. आपली कशी परिस्थिती असेल माहिती नाही. मग ह्यात त्यातल्या त्यात सोपा भक्ती योग आहे आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपलं मन जे आहे ते विचलित होत असतं सतत. म्हणून आपण सदैव आयुष्यभर योगाचा अभ्यास म्हणजे काय, कृष्ण भावनेमध्ये राहून कृष्णांचं नाम जप, कृष्णांचं चिंतन करणं आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइडवर. हो, त्याची पुढची स्लाईड. हां, आता इथं काय सांगितलंय की जो ओंकाराचे उच्चारण करतात आणि जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धींच्या इष्टा असणारे साधक ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. मनुष्य ज्यावेळी मुक्त होईल त्या विधींचे संक्षिप्त वर्णन आता मी सांगतो. म्हणजे भगवान आता हे योगाचं सगळं महत्व म्हणजे योग मिश्र भक्ती सांगतायत. हे फार अवघड आहे सगळं. फक्त हा अभ्यास म्हणून आपण समजून घेऊया. हे आताच्या काळामध्ये अत्यंत अव्यवहार्य ज्ञान आहे. आपल्याला ते शक्य नाही. मग षटचक्रांचा अभ्यास सांगितलाय, तो तर अर्जुनाला माहितीच नव्हता. 2 भुवयामध्ये प्राणवायू स्थिर करायचा. आणि मग त्यानुसार मग आता ब्रह्म अद्वितीय म्हणजे ब्रह्म, निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवान यांचं प्रकाश रूप, त्याची विविध रूप आहेत. मग ते निर्विशेषवादी ते ओंकारालाच ब्रह्म म्हणतात. मग आता ओंकार म्हणजे पण भगवान स्वतःच आहेत, अभिन्न आहेत त्याच्यापेक्षा. म्हणजे काय तर भगवान स्वतः. ऊ म्हणजे काय तर ऊर्जा भगवान यांची म्हणजे राधाराणी, आणि म म्हणजे जीवात्मा म्हणजे भगवान आपल्या सगळ्या शक्ती निशी तिथे उपस्थित आहेत. मग ते म्हणजे ओंकारामध्ये उपस्थित आहेत. मग अशा पद्धतीनं हे ब्रह्मामध्ये संन्यासाश्रमी ऋषी जे असतात ते निर्विशेष ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. त्या ब्रह्मावर ध्यान करून म्हणजे ब्रह्मज्योतीवरती म्हणजे जे आहे तर ते तिथे प्रवेश मिळवतात. आता ओंकाराचे उच्चारण आणि ब्रह्मचर्य व्रताचं पालन असं वैदिक संस्कृतीमध्ये गुरुसोबत राहायचं आणि हे सगळं ज्ञान घ्यायचं असं त्यांना शिकवलं जातं. पण आताच्या जीवनामध्ये हे ब्रह्मचारी पण मिळणं अवघड आणि त्या ब्रह्मचार्याचं पालन पण करणं अवघड. म्हणजे अशी कुठली आपल्या म्हणजे ह्याच्यावर संस्था नाही विश्वामध्ये की तिथे हे सगळं शिकवलं जाईल. म्हणजे आता अशी परिस्थिती झाली. आणि मग हे सगळं ब्रह्मचर्याचं पालन जर केलं नाही तर मग आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती कशी होणार. म्हणजे हे योग मार्गाचं सगळं अवघडच आहे. हे सगळं योग मिश्र भक्ती. त्यापेक्षा आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलंय, कलियुगामध्ये भगवत साक्षात्कार होण्यासाठी अत्यंत शास्त्रसंमत मार्ग, कलियुगाचा धर्म म्हणजे काय, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ह्या कीर्तना व्यतिरिक्त आपण कुठल्याही मार्ग असा नाही की ज्यामुळे आपल्याला भगवत प्राप्ती होईल. मग आपण तेच करायचं हो की नाही. अशा पद्धतीने आपण जर प्रयास केले तर आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकेल. आता पुढे जाऊ आपण. पुढचा श्लोक. हा, आता इथे सांगितलंय की सर्व द्वार आणि संयम्य मनोरुची निवृत्तीच म्हणजे काय, की सर्व इंद्रियांच्या क्रियापासून निवृत्त व्हायचं म्हणे. आणि मग योगावस्था किंवा योगधारणा त्याला म्हणायचं. आणि मग आता इंद्रियांची सर्व द्वारे संयमित करून आणि मनाला हृदयामध्ये तसेच प्राणवायूला मस्तकामध्ये स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करू शकतो. इथं पाहतो योगी कसा बसलाय पद्मासनात. मग अशा पद्धतीनं ध्यान करायचं. तपस्याच आहे ती. इंद्रिय उपभोग ज्या इच्छा आहेत ते म्हणजे त्या सगळ्या घालवून टाकायच्या आणि त्याला म्हणायचं प्रत्याहार. इंद्रिया विषयांपासून इंद्रियांना प्रवृत्त करायचं. मग नेत्र, कर्ण, नासिका, जिव्हा, स्पर्श इत्यादी ज्ञानेंद्रिय सगळी सगळी म्हणजे काय ते संयमित करायची आणि परमात्म्यावर एकदम मन एकाग्र करायचं. आणि मग काय करायचं तर आपला जो म्हणे म्हणजे मन आहे तर त्याला हृदयामध्ये आणि प्राणवायूला मस्तकामध्ये स्थिर करायचं. मग असं जेव्हा होतं तेव्हा म्हणे योगाची त्याला स्थिरता म्हणायचं. आता हे किती भयंकर अवघड आहे ना. आणि ते करून आपलं मन अंतर्यामी जो परमात्मा त्याच्यावर स्थित करायचं. म्हणजे तो परमात्मा आपल्या हृदयात आहे त्याच्या रूपावर आपण ध्यान लावायचं. असं किती वेळ लावून बसू आपण, 5 मिनिटं पण लागणार नाही आपलं. म्हणजे ही अव्यवहार्य पद्धत आहे पहा. मग सर्वोत्तम आणि सहज सोपी कुठली, कृष्ण भावना. त्यामुळे आपण भक्तिमय प्रेममय सेवेत श्रीकृष्णावर मन एकाग्र केलं आणि आपण छान म्हणजे जप केला तर आपण जपामध्ये सुद्धा समाधी अवस्थेला पोहोचतो. चांट मेडिटेशन होतं ते. कानाने आपण ऐकतो, हृदयाची शुद्धी होते आणि तोंडाने जप करतो. ते ध्यानच आहे आपलं एक प्रकारे. चांट मेडिटेशन म्हणतात त्याला. जप ध्यान म्हणतात. मग ते केलं तरी आपल्याला भगवत प्राप्ती होईल. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर जाऊ. हा, मग पुढच्या श्लोकावर. हा, मग आता योगाभ्यासाद्वारे स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर त्याला कोणी भगवंतांचे स्मरण केले, आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच अध्यात्माची प्राप्ती होईल. नंतर भगवान म्हणतात की ओंकार ब्रह्म आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात मुळीच भेद नाही. भगवान यांचंच ते रूप आहे. आणि मग निर्विशेष ब्रह्म म्हणजे काय तर ओंकारच आहे, म्हणजे भगवान यांचंच ते रूप आहे. म्हणून हरेकृष्ण महामंत्रामध्ये ओंकाराचा पण समावेश आहे. हरेकृष्णाच्या आधी आपण ओम म्हणत नाही. का म्हणत नाही तर हरे आणि कृष्ण म्हणजे राधाराणी आणि
भगवान आलेच तिथे आणि मग आपण जप करतो जीवात्मा म्हणजे म्हणजे आपण भगवानाची शक्ती म्हणजे इथं सगळ्यांचा समावेश आहे पहा आणि म्हणून ह्या युगासाठी हरे कृष्ण मंत्राचं जे कीर्तन आहे तर ते जर आपण अंतःकाळी केलं तर निश्चित काय होईल आपण ध्येय त्यागताना आपल्याला भगवानाचं स्मरण राहील आणि अशा पद्धतीने अभ्यास करून अभ्यास योग युक्तेनं आध्यात्मिक ग्रहलोक म्हणजे कृष्ण भक्त काय करतील कृष्ण लोकाची प्राप्ती करतील आणि किंवा गोलोक वृंदावनमध्ये जातील म्हणजे अशा पद्धतीने आपण जे आहे ते भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे म्हणजे आध्यात्मिक जगतामध्ये वैकुंठ लोक सुद्धा भरपूर सारे आहेत मग आपण ज्या भावानी भगवान यांच्याशी जोडलेले आहे त्यानुसार आपण त्या वैकुंठाची प्राप्ती करू म्हणजे काही जण रामाचा जप करतात मग आता त्यानुसार म्हणजे जे आहे भगवान राम यांचा अयोध्या धाम वेगळाच आहे आध्यात्मिक जगतामध्ये किंवा काही जण विष्णूंच्या रूपावर धाम करतात मग ऐश्वर्य रसातलं भगवानांचं रूप आहे ते वैकुंठामधलं मग तिथे त्यांना स्थान मिळेल अशा पद्धतीने जे आहे तर ते म्हणजे जे आहे ते भगवत धामाची वेगवेगळ्या म्हणजे वैकुंठ धामाची प्राप्ती करू शकतात ज्या रूपावर ध्यान करतील त्याप्रमाणे म्हणजे असे जे आहेत आपल्यासारखे साकारवादी म्हणजे भक्त पण निर्विशेषवाद्यांचं काय होतं ते निर्विशेष ब्रह्मावर ध्यान करतात म्हणून त्यांना ब्रह्मज्योतीमध्ये स्थान मिळतं की जी आंशिक मुक्ती आहे मग आता पुढे जाऊ आपण हा मग पुढच्या श्लोकावर येऊ. हा मग भगवान म्हणतात की हे पार्थ जो भक्त विचलित नव्हता अनन्य भावाने माझं सतत स्मरण करतो तर त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो कारण निरंतरपणे भक्तियोगात रममाण झालेला आहे मग आता इथं समजून घेऊया की भक्तियोगाद्वारेच भगवान यांची अनन्य म्हणजे मनात किंतु परंतु काही न ठेवता भक्तिमय सेवा करूनच म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा असं म्हणतात तर त्याला आपण उच्च स्तरावरची अवस्था म्हणजे विशुद्ध अवस्थेला भक्त जातो का म्हणजे अंतिम अवस्थेची प्राप्ती होते आता अर्थार्थी जिज्ञासूचे वेगवेगळे भक्त असतात पण म्हणजे ते शेवटी शुद्ध भक्त बनू शकतात एखाद्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या संपर्कात आले शुद्ध भक्ताचे तर मग आता मोक्ष मिळण्यासाठी वेगवेगळे योग पद्धती आहे कर्मयोग ज्ञानयोग हठयोग मग ह्या योग पद्धतीमध्ये भक्ती थोडीफार होते म्हणजे भक्तीचा समावेश असतो पण हे जे आहे तर हे सगळं ज्ञान कर्म हठयोग म्हणजे हे जे आहे ते मिश्रण आहे म्हणजे काय ज्ञानयुक्त भक्ती मग त्याला म्हणायचं ज्ञानमिश्र भक्ती कर्मयुक्त म्हणजे कर्म करून ते कर्म मिश्र अशा पद्धतीनं म्हणजे मिश्रणाशिवाय आपल्याला भक्ती पाहिजे म्हणजे विशुद्ध भक्ती म्हणजे प्रेममय सेवा त्याला आपल्याला भक्ती मार्गातच आचरण करायला पाहिजे पहा मग श्रीकृष्ण व्यतिरिक्त आपल्याला कशाचीच अभिलाषा नसते त्याला म्हणायचं अनन्य चेता म्हणजे अविचलित मनाने मग असं जे विशुद्ध भक्ताला कशाचीच इच्छा नसते मग त्याला त्या भक्ताला चैतन्य चरितामृतामध्ये काय म्हटले तर निष्काम म्हटले म्हणजे कसलाही स्वार्थाची त्याला इच्छा नसते कुठली स्वार्थ तृप्तीची इच्छा नसते त्याला मग अशा भक्ताला परिपूर्ण शांती प्राप्त होते पहा मग असा जो भक्त आहे तर तो भगवद्धामाची प्राप्ती करेल मग ज्ञानयोगी कर्मयोगी हठयोगी जे आहेत तर त्यांना स्वार्थ असतोच इंद्रिय तृप्ती करायचीच असते म्हणजे शुद्ध भक्तांना भगवान यांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त काही नको असतं आणि म्हणून भगवान काय म्हणतात माझा जर अनन्य भक्त झाला तर निश्चितच त्या मनुष्याला माझी प्राप्ती होईल म्हणजेच काय भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते विशुद्ध भक्त विचलित नाही होत देश काल परिस्थिती काही बदललं तरी तो श्रीकृष्णाचं स्मरण करतो आणि तो सदैव सेवा करतो जिथं असेल तिथं सेवा करतो असे व्यक्ती वृंदावनला जाऊन राहतात अशा पवित्र तीर्थक्षेत्रांना समजा नसेल शक्य तर आपल्या घरातच आपण वृंदावन बनवलं पाहिजे म्हणजे चैतन्य महाप्रभूंना अद्वैताचार्यांनी सांगितलं की जिथं तुम्ही आहात तिथं वृंदावन जिथे कृष्ण तिथं वृंदावन जिथं हरिनाम आहे तिथं कृष्ण आहे जिथं मग तिथं ते वृंदावनच आहे मग अशा पद्धतीने आपण प्रयास केले पाहिजेत मग असे 5 रसामध्ये भक्तियोगी जे आहेत ते भगवान यांच्याशी बांधले जातात म्हणजे शांतरस दास्यरस सख्यरस आणखी वात्सल्य आणि माधुर्य अशा पद्धतीने आपण भगवानांची प्राप्ती करू शकतो तर पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर हा मग आता भगवान म्हणतात काय मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमामृताः म्हणजे माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखालय म्हणजे तात्पुरतं जग आहे पृथ्वी लोकाला काय म्हणले दुःखालयम अशाश्वतम म्हणजे पहा पुस्तकांचं जे असतं तर ते दुकान किंवा आलंय तर ते पुस्तकालय मग दुधाचं आहे भरपूर दूध जिथे मिळतं दुग्धालय म्हणतो आपण हो की नाही मग भोजन जिथे मिळतं भोजनालय हो की नाही मग त्याचं हे कसं आहे इथं सगळं दुःखच दुःख आहे असं असं भौतिक प्रकृतीमधलं जीवन आहे मग त्याला दुःखालय म्हटलंय मग भक्तियोगी काय करतात भगवानांची प्राप्ती केल्यावर हे जे दुःखालय अशाश्वत म्हणजे तात्पुरते कारण भौतिक प्रकृती आहे ती म्हणजे नष्ट पावत असते तर म्हणजे तर हे जे जीवन आहे भौतिक प्रकृतीतलं तर हे कसं आहे दुःखमय आहे आणि ह्या तात्पुरत्या जगतामध्ये पुन्हा तो परतून येत नाही म्हणजे परमसिद्धी म्हणजे काय परमसिद्धी म्हणजे काय की भगवान सेवेद्वारे तो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून अशा पद्धतीने
भगवत धर्माची प्राप्ती करण्याला म्हणायचं परमसिद्धी प्राप्त होते. म्हणजे तो जन्म मृत्यू जरा व्याधी ह्या सगळ्या चिंतेच्या पलीकडे जातो. तो भगवानांच्या सेवेद्वारे आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो, म्हणून त्याला परमसिद्धी प्राप्त होतं म्हटलंय. परमधाम म्हणजे कृष्ण लोक गोलोक वृंदावनची तो प्राप्ती करतो पहा. मग असा जो आहे तर तो जीवात्मा जो आहे तर तो ह्या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येत नाही. किंवा अशा महात्म्यांचं अंतिम ध्येय काय असतं, तर भगवानाची भक्तिमय प्रेममय सेवा करणं. मग आता असे जे साक्षात्कारी भक्त असतात तर ते महात्माजनांना दिव्य म्हणजे त्यांच्याकडनं ज्ञान प्राप्त होतं आणि त्यायोगे ते भगवत सेवेमध्ये उन्नत होतात. मग आपल्याला अशी अभिलाषा असणं आवश्यक आहे. म्हणजे भगवत भक्त जे आहेत तर ते केवळ आणि केवळ कृष्णांच्या सहाय्याने त्यांना काही नको असतं का, मग त्यावेळेला ते पूर्णावस्था प्राप्त करू शकतात. मग ह्याच्यावरून आपण समजून घेतलं की कृष्ण भावनाभावित जे भक्त आहेत त्यांना परमसिद्धी प्राप्त होते. म्हणजेच काय, असे महात्मा जे आहेत त्यांना महात्माच म्हटलं पाहिजे. ते परमश्रेष्ठ असतात, म्हणजे ते भगवानांच्या भगवत धामाची प्राप्ती करू शकतात. तर पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा हा, हरे कृष्ण माताजी, पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. आता भगवान म्हणतात की अब्रह्म भुवनाल्लोका पुनरावर्तिनोर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. म्हणजे प्राकृतिक जगातले अत्युच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. त्या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात, परंतु हे कोणते माझे धाम प्राप्त करणाऱ्या जीवास कधीच पुनर्जन्म नसतो. आता भगवान हे प्राकृतिक जीवनाचं म्हणजे या भौतिक जीवनाचं वर्णन करतात. इथं काय आहे की अत्युच्चाचा ब्रह्मलोक आहे, 14 लोकांपैकी उच्चाचा ब्रह्मलोक. आणि मग खाली म्हणजे पाताळ लोक, सगळी दुःखाची स्थान आहेत. मग इथे सगळे जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा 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 येत राहतात. आणि मग त्यामुळे काय होतं की म्हणजे भगवान जे आहेत तर ते त्यांचं दिव्य धाम ज्याला मिळतं म्हणजे कृष्ण लोक किंवा गोलोक वृंदावन. तर असे जे लोक आहेत ते पुन्हा कधीच या भौतिक म्हणजे धामामध्ये परतून येत नाहीत. मग यासाठी भक्ती योगाचं किंवा कृष्ण भावनेचं आचरण करणं आवश्यक आहे. त्याद्वारेच आपण परिपूर्णत्व प्राप्त करू शकतो. म्हणजे देवदेवतांचे सर्वोच्च लोक जे आहेत तर ते प्राप्त म्हणजे तिथे काही लोक जे आहेत ते त्या उच्च लोकांची प्राकृतच आहे, म्हणजे ते भौतिकच लोक आहेत. ब्रह्मलोकापर्यंत तिथं प्राप्ती तिथपर्यंत जातात, प्राप्ती करतात. पण तिथं सुद्धा जन्म मृत्यूच्या चक्रात ते अधीनच आहेत ते सगळे लोक आहेत. ते म्हणजे पृथ्वीवर मनुष्य काय करतो, उच्च ग्रहांपर्यंत उन्नत होतो, पण तिथं जर त्यांनी म्हणजे साधना नाही केली तर त्याला पुन्हा पृथ्वी लोकावरती यायला लागतं पहा. म्हणजे ब्रह्मलोकाची प्राप्ती होईल आता अशा यज्ञामुळे की ज्याचं नाव पंचाग्नी विद्या असे पण उपनिषदामध्ये यज्ञ सांगितले. पण ब्रह्मलोकात जाऊन जर कृष्ण भावनेचा विकास नाही केला, कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा नाही केली तर मग पुन्हा भूतलावर यायला लागेल. म्हणजे अशा कुठल्या पण लोकात जाऊ आपण, इंद्र लोकात जाऊ, नाहीतर चंद्र लोकात जाऊ, नाहीतर ब्रह्म लोकात, तर मग आपण कृष्ण भावनेमध्ये प्रगती नाही केली तर मग त्या उच्चतर लोकात जाऊन पण पुन्हा काय होतं की आपल्याला तिथं जर आपण विकास नाही केला आपल्या कृष्ण भावनेचा तर पुन्हा पृथ्वी तलावर यायला लागतं. आणि म्हणून मग आपण काय केलं पाहिजे म्हणजे तर उच्च लोकात गेल्यानंतर आपण तिथं जे आहे तर भक्तिमय प्रेममय सेवा कृष्ण भावनेचा विकास केला पाहिजे. मग महाप्रलयाच्या वेळेला आपल्याला आध्यात्मिक जगताची प्राप्ती होईल. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग आता मानवीय गणनेनुसार काय आहे की एक सहस्त्र चतुर्युग म्हणजे ब्रह्मदेवांचा एक दिवस होतो आणि अशाच एक सहस्त्र चतुर्युगांची ब्रह्मदेवांचा एक रात्र असते. म्हणजे आता आपण जर ह्या भौतिक जगाचा कालावधी पाहिला तर तो मर्यादित आहे. मग कल्प जो आहे तर त्याच्या चक्रामध्ये त्याची गणना होते. म्हणजे एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. मग ब्रह्मदेवांचा एक दिवस म्हणजे 1000 सहस्त्र चतुर्युग, सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग. मग हे सगळं मिळून एक चतुर्युग होतं. मग आता ह्यानुसार जर कालावधी बघितले ते पुढच्या स्लाइडला बघू माताजी. पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे नाहीये मग ठीक आहे. तर आपण हा समजून घेऊया. मी तोंडी सांगेन. आपण पहिल्या लेवलला जी स्लाइड अभ्यासली होती मला वाटलं इथे असेल तर आपण समजून घेऊया मग. तर आपण आता कलियुगापासून जाऊया. म्हणजे कलियुग जे आहे ते सर्वात छोटं आहे. म्हणजे कलियुगामध्ये जे आहे तर त्याचा कालावधी जो आहे तो 5,32,000 वर्ष आहे. मग त्याच्या दुप्पट द्वापार युग 8,64,000.
कलियुगाचे तिप्पट त्रेतायुग 12,96,000 आणि त्याच्या चौपट जे आहे ते सत्ययुग 17,28,000. मग कलियुगामध्ये मध्ये कसं होत गेलं पहा, म्हणजे कलियुगापर्यंत सत्ययुगापासून. तर सत्ययुगामध्ये ज्ञान, सदाचार, धर्म हे होतं, म्हणजे ह्यांचं वर्चस्व होतं आणि अज्ञान दुर्गुण बिलकुल नव्हते. अभाव म्हणजे शुद्ध सत्वगुण होता तिथं, म्हणजे सत्वगुणाचंच होतं सगळं. मग हळूहळू त्रेतायुगामध्ये दुर्गुण येत गेला, म्हणजे सत्वगुणाची म्हणजे प्रमाण कमी झालं थोडक्यात. द्वापार युगामध्ये सदाचार धर्माचा अजून ऱ्हास झाला, म्हणजे अजून सत्वगुण जो आहे सत्वगुण कमी झाला आणि दुर्गुणांचा प्रभाव वाढला. आणि कलियुगामध्ये काय झालं, तर जवळजवळ म्हणजे कलह, अज्ञान, अधर्म, दुर्गुण हेच जास्त आहे. सदाचार पूर्णपणे नष्टच, म्हणजे सत्वगुण कमीच आहे. इतका अधर्म वाढलाय की तिथं आता कल्की भगवान येतील आणि अवतार धारण करतील. मग इथून आपण समजून घेतलं की ब्रह्मदेवांचं जे आयुष्य आहे तर ते 100 वर्ष आहे आणि म्हणून त्यांचं जर असं आयुष्याची गणना केली, हे वैदिक गणित आहे, तर ते 31 खरब 100 अरब आणि म्हणजे 40 लक्ष वर्ष इतकं होईल. मग ब्रह्माजींचं आयुष्य इतकं विलक्षण आणि अनंत आहे असं आपल्याला वाटतं, पण ते सुद्धा क्षणभंगुरच आहे. म्हणजे ब्रह्माजी असो नाहीतर कुणीही असो, ते नित्यबद्धच आहेत आणि त्यांना जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्या ज्या आहेत त्या अवस्था आहेत पहा. आणि म्हणून आपण समजून घेऊया की म्हणजे जरी ब्रह्मदेव या ब्रह्मांडाचं व्यवस्थापन करत असतील, भगवत सेवेमध्ये संलग्न असतील, तरी त्यांना देखील काय आहे, मृत्यू आहे. म्हणजे आणि मग जेव्हा ब्रह्मदेव जे आहे ते त्यांच्या उन्नत लोकामध्ये, ब्रह्मलोकामध्ये संन्याशांना म्हणजे देह प्राप्त होतो, म्हणजे तिथे ते जातात, त्या म्हणजे आध्यात्मिक देहाद्वारे ब्रह्मलोकाद्वारे जातात, उच्च लोकामध्ये जातात. तर तो सर्वोच्च लोक आहे ब्रह्मांडातला. आणि मग अशा उच्च लोकामध्ये म्हणजे ज्यावेळेला त्यांना स्थान मिळतं, तर त्यावेळेला वरच्या पातळीतले सगळे स्वर्गीय लोक आहेत त्यांचा प्रलयाच्या वेळेला लय होतो, पण ब्रह्मलोक कायम राहतो, म्हणजे अस्तित्वात राहतो. आणि मग ब्रह्मलोकामध्ये काय होतं, ब्रह्मलोकातले सगळे निवासी आणि ब्रह्मदेव हे जे आहे ते भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार हे पण मरणाधीन आहेत पहा. म्हणजे कुणीही इथं शाश्वत नाही आहे, ह्याच्यावरून आपण लक्षात घेतलं. आणि यासाठी काय केलं पाहिजे, मग आपण जे आहे तर आपण श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे त्यांच्या शाश्वत लोकामध्ये जाऊ शकू. आता पुढे जाऊ आपण. हा 18वा श्लोक आहे इथे. हा बरोबर होता माताजी श्लोक 18वाच आपण अभ्यासू. तर ब्रह्मदेवांच्या दिवसाचा आरंभ जेव्हा होतो तेव्हा जीव सर्व अव्यक्तातून व्यक्त, म्हणजे काय की आरंभ झाला की काय होतं, सृष्टी निर्माण होते आणि जीव यांना शरीर दिली जातात आणि मग त्यानुसार ते अव्यक्तातून, म्हणजे अव्यक्त म्हणजे तो त्याला देह मिळालेला नसतो आणि व्यक्त म्हणजे देह मिळून तो कार्य करायला लागतो, योनीमध्ये येऊन वेगवेगळे शरीर योनी मिळतात. आणि मग रात्रीचा आरंभ म्हणजे प्रलय होतो, म्हणजे सगळं नष्ट होतं. म्हणजे दिवसाला सृष्टी निर्माण होते, तसं रात्र ब्रह्मदेवांची म्हणजे प्रलय. मग त्यावेळेला काय होतं, पुन्हा त्यांचे देह योनी सगळं नष्ट होतं आणि मग त्यावेळेला ते पुन्हा अव्यक्तात, म्हणजे पुन्हा ते फक्त जीवात्मे म्हणजे जे आहेत तर ते लय पावतात. म्हणजे ते आश्रयाला आता कुठे जातात, तर ते विष्णूंच्या देहामध्ये जातात. मग ते आपण पुढच्या श्लोकात अभ्यास. मग त्याचा पुढचा श्लोक घेऊया. हा, मग आता ह्या श्लोकामध्ये काय सांगितलं की पुन्हा पुन्हा ब्रह्मदेवांचा दिवस चालू झाल्यावर सर्व जीव अस्तित्वात येतात आणि ब्रह्मदेवांची रात्र चालू झाल्यावर आपोआपच त्यांचा लय होतो, म्हणजे हे चक्र चालूच राहतं. म्हणजे भौतिक जगतात हे जे आहेत जीवात्मे येतात, त्यांना शरीर मिळतं ब्रह्मदेवांचा दिवस चालू झाला की, आणि ते शरीर योनी धारण करतात, कार्य करतात, रात्र झाली की सगळं नष्ट होतं. मग दिवसा भौतिक क्रिया, म्हणजे ब्रह्मदेवांच्या दिवसा भौतिक क्रिया कर्म करणारे विविध शरीर असणारे हे जे जीवात्मे होते त्यांना रात्री काय होतं, शरीर नसतात, म्हणजे ब्रह्मदेवांच्या रात्री, आपल्या रात्री नव्हे, हा कुणी गोंधळ घालूया नको. आणि मग ते कुठे जातात, विष्णूच्या देवामध्ये जे आहे त्या आश्रयाला जातात, म्हणजे गर्भोदकशाही विष्णूच्या. आणि मग पुन्हा ब्रह्माजींचा दिवस चालू झाला की पुन्हा त्यांना शरीर योनी मिळतात. मग असं चालूच राहतं चक्र, व्यक्त अव्यक्त, म्हणजे अशा पद्धतीने. मग भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे हे सगळे मोहित होत राहतात. मग कृष्ण भावनेचा जर आपण स्वीकार केला तर काय होईल, आपल्याला हे पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात असं व्यक्त अव्यक्त व्हायलाच नकोय. आपण श्रीकृष्णांचा आध्यात्मिक लोक म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करू, कारण तिकडं जर गेलो आपण कृष्ण लोकामध्ये तर तिकडे काही पुनर्जन्म नाही, तिथं आपण नित्य आनंदातच राहणार आणि तिकडून या लोकांमध्ये जे दुःखालय शाश्वतम आहे पृथ्वी लोकांवर बिलकुल परतून येणार नाही पहा, असं भगवान स्वतः सांगतात. इथं भगवानांच्या आज्ञेतून आलेले हे सगळे म्हणजे भगवानांच्या आज्ञेतून आलेले म्हणजे भगवानांच्या मुखातून आलेले, त्यांच्या ह्या आज्ञाच आहेत पहा, असं मला म्हणायचं होतं. तर त्यांच्या श्रीमुखातून आलेले हे सगळे जे आहेत ते श्लोक आहेत. मग भगवान इतकी खात्री देतात
आपल्याला. मग आपण फक्त काय करायला पाहिजे, भगवानांनी सांगितल्याप्रमाणे जर हरिकृष्ण महामंत्राचा जप केला तर आपण बुद्धिमान ठरवू आणि त्याद्वारे आपण भगवत धामाची प्राप्ती करू. पहा, भगवत भक्ती तर मिळेलच आणि त्या भक्तीमुळे भगवत धाम मिळेल. पहा, आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर जाऊ. हा, मग याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे तथा सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. म्हणजे भगवान यांचा जो गोलोक धाम आहे ना, तर त्याचं वर्णन आहे. अव्यक्त प्रकृती म्हणजे ती व्यक्त आणि अव्यक्त ह्याच्या पलीकडे आहे. म्हणजे ती सनातन आहे, म्हणजे सदैव शाश्वत आहे. म्हणजे किती प्रलयाला काही आला तरी तो लोक कधी नष्ट होत नाही. तिला म्हणायचं परा. अशी दिव्य प्रकृती म्हणजे श्रेष्ठ सगळ्यात आणि अविनाशी, नष्ट न होणारी. सगळ्या जगाचा म्हणजे जगताचा प्रलय झाला तरी पण ती कशी तर ती सनातन प्रकृती म्हणजे सनातन लोक आहे. त्याचा तो अविनाशी लोक आहे, तो नष्ट होत नाही. पहा, म्हणजे ब्रह्माजींचा दिवस रात्र झाला तरी पण ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे असल्यामुळे श्रीकृष्णांची ती शक्ती आहे, योगमाया शक्ती, आध्यात्मिक शक्तीद्वारे तिचं जे आहे तर ते त्या लोकांचं सगळं जे आहे तर ते म्हणजे संचालन होत असतं आणि त्या शक्तीच्या आधिपत्याखाली होत असतं. त्यामुळं ती गुणात्मक दृष्ट्या श्रीकृष्णांची जी आहे तर ती आध्यात्मिक शक्ती आहे आणि ती अपरा म्हणजे भौतिक शक्ती म्हणजे भौतिक प्रकृतीतली ही अपरा शक्ती भौतिक शक्तीहून पूर्ण वेगळी आहे. म्हणजे त्याच्या विरुद्ध आहे. भौतिक प्रकृतीचे पतनाधीन आहे. पण ह्या म्हणजे म्हणजे ही जी प्रकृती म्हणजेच काय, हा जो लोक आहे भगवत धाम तर तो कधीही नष्ट होत नाही. पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग आता इथे आपण समजून घेणार आहोत. आता भगवत धाम जे आहे तर त्याचं सुंदर वर्णन आहे. तर आता ब्रह्मसंहितेमध्ये परमधामाचं वर्णन आहे. तर ते आता इथे चित्रात सगळ्यांनी पाहूया. हा, हे थोडस हा मोठं करून मी सांगेन. आता मी मोबाईलवर सांगते तर त्यामुळे सगळ्यांनी थोडंसं समजून घ्या. नाहीतर मग थोडंसं ॲरोनी मला दाखवता आलं असतं, लॅपटॉप असतं तर. तर आपण आता समजून घेऊया की हे जे आहे वरती जे आहे सगळ्यात वरती तर ते जे आहे ते गोलोक वृंदावन आहे. म्हणजे सर्वश्रेष्ठ वैकुंठ जे म्हणतो गोलोक वृंदावन. मग मध्ये जे आहे ते हरिधाम वैकुंठ आहे. हे जे पिवळे पिवळे गोल दिसतात हे विष्णूंची वेगवेगळी रूप, चतुर्भुज विष्णूंची त्यांचे त्यांचे धाम आहेत. म्हणजे अनिकेत असं किंवा अनिरुद्ध अशी वेगवेगळी नावं आहेत त्यांची. अशी अनेक नावं आहेत, त्यानुसार ते त्यांचे वैकुंठ धाम आहेत. नरसिंह भगवानचं पण धाम आहे तिथे. हा, मग आता हे जे आहे इथे आपण पाहूया. हे जो पांढरा भाग आहे हे गुलाबी पाकळ्यांचं जे आहे सुरुवातीला दिसतंय पहा गोलोक वृंदावन. तर तिथं पांढरा भाग जो आहे तर त्याला श्वेतदीप म्हणायचं, चैतन्य महाप्रभूंचा तो. आणि आता हा जो आहे त्याचा अंतस्थ भाग जो आहे ह्या कमळाचा, तर हे जे कमळ अष्टकमल दल जे आहे तर त्याचा अंतस्थ भागामध्ये त्याचा भाग जो आहे तो व्रज म्हणजे गोलोक वृंदावन. तिथे लीला सुरू असतात. मग एका बाजूला कृष्णांच्या लीला दिसतात, एका बाजूला चैतन्य महाप्रभूंच्या. म्हणजे गोलोक वृंदावनचा अंतस्थ भाग म्हणजे जिथे श्रीकृष्णांच्या गोलोकातील म्हणजे वृंदावन व्रजभूमीतल्या लीला सुरू असतात. मग अष्टसखी आहेत त्याच्या पाकळ्यावर. पुन्हा त्यांच्या म्हणजे हाताखाली ज्या आहेत तर त्या म्हणजे अशा पद्धतीनं ते म्हणजे जे आहे तर ती रचना आहे. मग वेगवेगळे रस आणि भावानुसार आहे. मग आतून म्हणजे बाहेरून आत गेलं तर सर्वात पहिल्यांदा जो आहे तो शांत रस. मग आत जे डार्क गुलाबी ते म्हणजे जे आहे ते दास्य रस. मग फिकट गुलाबी जे आहे तिसरा लेअर तर तो म्हणजे जो आहे वात्सल्य रस. मग त्याच्या आत आहे ते जो आहे सख्य रस आणि सगळ्यात आत अंतस्थ म्हणजे माधुर्य रस. असं त्या पाकळ्यांचं विश्लेषण आहे. वेगवेगळ्या लीला दाखवल्यात पाकळ्यांवरती. म्हणजे बाहेरच्या ह्याच्यात म्हणजे काही ठिकाणी व्रज लीला आहेत, काही ठिकाणी गोपबालकांसोबत म्हणजे ज्या ज्या रस आहेत त्यानुसार तिथे ते लीला आहेत. मग त्यांची जी द्वार आहेत वेगवेगळी तर त्या आध्यात्मिक धामामध्ये वेगवेगळे जे त्याचे द्वारपाल आहेत तर ते आहेत. म्हणजे असे वेगवेगळे जे आहेत तर ते तिथे दाखवण्यात आले. मग तिथे त्यांची द्वारपाल जे आहेत तिथं पण एक तिथं अधिष्ठात्री देवता आहे पहा. अशा पद्धतीने तिथं वर्णन आहे. म्हणजे जे आता खाली पाहूया म्हणजे इथे त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल. मग आता आध्यात्मिक धामामध्ये आपल्या हाताच्या उजव्या कोपऱ्यात जो गोलोक वृंदावन आहे तिथे तर तिथे जे आहे ते आपण पाहू शकतो की जगन्नाथपुरी आहे, त्यानंतर द्वारका आहे आणि त्यानंतर जे आहे
तर म्हणजे गोकुळ जे आहे तर म्हणजे ते आपण पाहतोय पहा मथुरा धाम म्हणजे तर ती धामं पण आहेत, ती सुद्धा दिव्य आध्यात्मिक धाम आहेत. मग खाली आल्यावर श्रीरामचंद्रांचा जो आहे अयोध्या धाम वेगळा आहे पहा. आणि मग आता खाली आलो त्याच्या की वैकुंठ लोक सुरू होतं. मग त्याचे द्वारपाल आहेत, जय विजय, चंड प्रचंड असे वेगवेगळे. आणि तिथे वेगवेगळे मणी आहेत, त्याचे चिंतामणी धाम म्हटले ना, मणी आहेत असे वेगवेगळे. असे जे कोण जातात ना ध्यानाच्या प्रक्रियेतून सिद्धी प्राप्त करून, तर तिथे ते मणी आहेत तिकडे ते आकर्षित होतात आणि ते पुन्हा पतित होतात. मग आता आपले 4 कुमार आहेत ना, ते जय विजय असलेल्या द्वारापासून गेले पहा. मग भगवानांचे उच्च कोटीचे ते जय विजय हे भक्त आहेत पहा. आपण जेव्हा आपल्या मंदिरामध्ये पूजा करतो ना, तेव्हा जय विजय यांची पहिल्यांदा पूजा होते आणि मग भगवानांच्या विग्रहांची सेवा होते सकाळी मंगल आरतीच्या वेळी. मग आता इथून खाली आलो की जे आहे ते विरजा नदी आहे. ती काय करते, वैकुंठ धाम आणि प्राकृतिक जगत ह्यांना वेगळं करते. मग आता ह्या इथे जे आहे ते ब्रह्मज्योतीचा भाग आहे. हे पिवळं जे तेज असलेला 3/4 भाग आहे ना, ते ब्रह्मज्योती. ती या म्हणजे या विरजा नदीच्या तिथे स्थित आहे. आणि तिचा खालचा जो भाग आहे तो जो आहे तो महाकाल लोक म्हणजे भगवान शिव जे आहेत तर ते तमोगुणी लोकांना जे आहे ते भक्ती मार्गी मध्ये आणतात आणि त्यांना हरीच्या चरणाशी घेऊन जातात. मग आता इथे पहा कर्णोदकशाही विष्णू जे आहेत तिथे पहुडलेले आहेत पहा. आणि त्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड जे आहेत ते नष्ट होतात आणि उच्छ्वासातून हे पिवळे पिवळे गोळे निर्माण होतात. मग इथं महत्त्व आहे, हे आभाळांसारखं म्हणजे ढगांसारखं आहे ते कार्यरत होतं पहा. जेव्हा भगवान दृष्टिक्षेप टाकतात ना, त्यावेळेला ही भौतिक प्रकृती कार्यान्वित होण्यासाठी आधी महत्त्व कार्यान्वित होतं. मग आता इथे जे आहेत तर त्यांनी दृष्टिक्षेप टाकल्यानंतर पहिल्यांदा मग आता म्हणजे जे आहेत रमादेवी म्हणजे लक्ष्मी निर्माण होतात. मग त्यांची छाया म्हणजे जी आहे ती भौतिक प्रकृती म्हणजे दुर्गा, चंडी, काली, तीच म्हणजे महामाया म्हणजेच ती म्हणजे ती भौतिक प्रकृती भगवान यांची भौतिक शक्ती. आणि माता लक्ष्मी म्हणजे ही रमादेवी म्हणजे आध्यात्मिक शक्ती. मग भगवान दृष्टिक्षेप टाकतात तेव्हा शंभू निर्माण होतात, नंदी निर्माण होतो. मग भगवान यांचं ते जे आहे ते प्राकट्य आहे म्हणजे आध्यात्मिक शक्तीचा 84% गुण शिवजीमध्ये असतात पहा. आणि त्यांना भगवान शिव आपण म्हणतो. म्हणजे मग आता म्हणजे वेगवेगळे जे रुद्रावतार आहेत तर त्यांचं प्राकट्य म्हणजे त्यानुसार हे भगवान शिवजींचा अवतार आहे. मग आता इथे पुन्हा काय होतं, भगवान यांचं दुसरं जे आहे ते म्हणजे दुसरा अवतार निर्माण होतो. म्हणजे हे कर्णोदकशाही विष्णू आहेत तर ते जे आहेत तर त्यांचं पासून गर्भोदकशाही विष्णू निर्माण होतात. आणि ते काय करतात, तर हे पिवळे पिवळे जे गोळे आहेत एक एक ब्रह्मांड आहे त्यातल्या एका प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते प्रवेश करतात गर्भोदकशाही विष्णू म्हणून. ते गर्भोदक जलामध्ये गर्भोदक जल म्हणजे सागरामध्ये ते पोहडलेले असतात. म्हणजे अनंत वासुकी जो आहे तर त्या नागाच्या शय्येवर पोहडलेले असतात. माता लक्ष्मी त्यांची सेवा करत असतात. त्यांच्या नाभी कमलातून ब्रह्माजी येतात आणि 14 लोक निर्माण होतात. ब्रह्मलोकात उच्चलोक आणि खाली पाताळ लोक. अशा पद्धतीने. आणि त्याच्या साईडला ध्रुवलोक आहे पहा. मग अशी निर्मिती होते. मग हे जे ब्रह्मांड आहे हे 7 आवरणांनी वेगवेगळ्या आच्छादलेलं असतं. मन, बुद्धी, अहंकार म्हणजे अशी त्यानंतर म्हणजे आप, तेज, वायू असे जे आहेत ते पंचमहाभूत अशा पद्धतीने ते वेष्टन असतं. मग एक जे आवरण आहे त्याच्या अनेक पट म्हणजे जवळजवळ 10 पट दुसरं आवरणचं वेष्टन असतं. अशा पद्धतीने आवरण ब्रह्मांडाला असतं पहा. मग अशा पद्धतीनं जे आहे तर हे वेगवेगळे म्हणजे धाम आहेत आणि त्यानुसार तिथं कसं कार्य असतं ते अगदी थोडक्यात आपण समजून घेतलं. आता भगवान जे आहेत वामन रूपात ज्या वेळेला भगवान यांनी म्हणजे जे पाऊल टाकलं पहिलं तर त्यावेळेला काय झालं, तर ते जे आहे ते ब्रह्मलोकापर्यंत पोहोचलं. आणि मग ब्रह्माजींनी भगवानाच्या चरण कमलांचा अभिषेक केला म्हणजे गंगा जल घेऊन आणि ते चरण तीर्थ प्राशन केलं. मग तोपर्यंत काय झालं, ती गंगा जी आहे तर ती म्हणजे तर ती कशी बनली, तर ही विरजा नदी आहे तर तिचं काय झालं, भगवानांच्या नखामुळे ह्या ब्रह्मांडाचं एवढं जाड वेष्टन होतं ते नखाचं छोटासा भाग लागून फाटलं आणि तिथून ही विरजा नदी आहे तर ती पृथ्वीवर आली. मग ती धारण कोणी करायची, तर भगवान शिवानी केली. मग त्यामुळे काय झालं, भगवान शिवानी ती धारण केल्यामुळं शिव जे आहेत ते मंगलमय बनले. भगवानांचे चरण तीर्थ आलं ना चरणांगुष्ठापासून, त्यामध्ये ते सदैव नाहत असतात पहा आणि ते मंगलमय बनले. तिचा प्रवाह आहे तो या भूतलावर येऊन तिला गंगा म्हणतात किंवा मंदाकिनी तिच्या पहिल्या प्रवाहाचं नाव आहे. मग अशा पद्धतीनं ही लीला घडली. म्हणजे हे जे सगळं आहे तर हे वैकुंठाचं वर्णन आहे. मग आता इथं परमधाम म्हणजे गोलोक वृंदावन. मग ते चिंतामणींनी रचलेल्या प्रासादांनी युक्त आहे. मग तिथं कल्पवृक्ष आहेत
आणि ते कुठले पण आपल्याला खाद्यपदार्थ देतात. मग तिथे सुरभी नावाच्या गायी आहेत, ते पाहिजे तेव्हा दूध देतात. मग लक्ष्मी ज्या आहेत त्या सहस्त्र लक्ष्मी भगवानांच्या सेवा करण्यामध्ये तिथे आहेत. आणि तिथे भगवान जे आहेत ते सर्व कारणांचे कारण गोविंद या नावाने ओळखले जातात. आणि ते कसे असतात, वेणुवादन करत असतात आणि खूप छान असं कमल नयन भगवान आहेत, इतके सुंदर आहेत. म्हणजे बदनाला सुद्धा ते मागे टाकतात त्यांच्या सौंदर्यामध्ये. अशा पद्धतीने आणि तिथे सगळं म्हणजे भगवत धामामध्ये खूप सुंदर आहे सगळं, म्हणजे त्यांचं रूप असं. आणि ते खूप म्हणजे सगळ्यांना आकर्षित करणारं रूप आहे. म्हणून ते वृंदावन धाम मधलं गोलोक वृंदावन हे सगळ्यात म्हणजे सर्वश्रेष्ठ असं जे आहे आध्यात्मिक जगत म्हणजे गोलोक वृंदावन आहे. मग आपण हा भाग समजून घेतला पाहिजे की श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतरणी होतात त्यावेळेला ते वृंदावनात ज्या लीला करतात त्याच इथे करत असतात. आणि मग वृंदावन कुठे आहे? आपल्या मथुरा जिल्ह्यामध्ये, म्हणून त्याला भूवैकुंठ असं म्हटलं जातं. मग ते पुढे जाऊ आपण, त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. मग इथे आपण सर्व समजून घेतलं की सर्वाहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवान यांची प्राप्ती अनन्य भक्ती सेवेद्वारेच होते. हे जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि ते सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. म्हणजे आपण समजून घेऊया की जिथं जाऊन आपल्याला पुन्हा कधीच परतून यायचं नाहीये, असं आपलं जीवनाचं ध्येय म्हणजे परमधाम म्हणजे श्रीकृष्णांच्या धामाची प्राप्ती करणे. आणि मग ते कसं आहे, आनंद चिन्मय म्हणजे असं म्हणजे असं आहे ते, म्हणजे आनंद चिन्मय म्हणजे पूर्णतः आध्यात्मिक असं आहे. आणि तिथं आनंद चिन्मय रस असतं, म्हणजे सगळं काही आनंदमय, सगळं काही आध्यात्मिक रसाचं तिथं जे आहे तर ते रसास्वादन करायला मिळतं. भगवान जे आहेत ते परमधामामध्ये असले म्हणजे ते स्थित असले तरी आपल्या भौतिक शक्तीने सर्वव्यापी आहेत. असंख्य त्यांच्या शक्ती आहेत की ते सगळ्याचं नियंत्रण करतात. आणि त्यामुळं ते आपल्या पराप्रशक्तीद्वारे सगळीकडे आहेत, सगळ्या म्हणजे चराचरामध्ये व्यापलेले आहेत. आणि भौतिक आणि आध्यात्मिक दोन्हीकडे आहेत ते, म्हणजे याला म्हणायचं अचिंत्य भेदाभेद तत्व, या दोन्ही विश्वामध्ये ते असतात. असे जे भगवान आहेत त्यांना काय म्हटलं जातं, एकोवशी सर्वांग कृष्ण. म्हणजे त्या धामामध्ये केवळ श्रीकृष्णच एकमेव भगवान आहेत. कुठे? तर परमधाम म्हणजे भगवत धाम ज्याला म्हणतो आपण, गोलोक वृंदावन. मग तिथे जे ते स्थित आहेत तर तिथे भगवान जे आहेत तर ते वैकुंठाचं आधिपत्य करणारे आहेत, ते चतुर्भुज विष्णू आणि लक्ष्मी रूपात तिथे असतात. मग त्यांच्या सेवा वेगवेगळे जे त्यांचे गण आहेत ते करत असतात, म्हणजे भक्तगण जे आहेत ते, असं त्यांचं ते रूप असतं. मग वेगवेगळ्या रूपामध्ये अनिरुद्ध, ऋषिकेश, संकेश्वर, श्रीधर, वासुदेव असं त्यांची रूप आहेत आणि त्यानुसार ती वैकुंठ आहेत. मग परमधामामध्ये भगवान आहेत पहा, आणि ते सर्वव्यापी आहेत आणि त्यांच्या इच्छेनंच सगळं काही व्यवस्थित चालत असतं पहा. म्हणजे भगवान किती सर्वोच्च नियंत्रक आणि किती सुंदर नियंत्रण करतात पहा. असं आपल्याला कधी पाहायला मिळतं का? पृथ्वीच्या कक्षेतनं पृथ्वीच बाहेर आली, सूर्याच्या कक्षेतनं सूर्यच बाहेर आला, असं नाही होत. भगवान यांचं किती सुंदर नियंत्रण आहे पहा. असे ते सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि ते सगळ्या सृष्टीचं जे आहे ते नियंत्रण करत असतात पहा. म्हणजे अनंत शक्ती आहेत त्यांच्या, असंख्य शक्ती आहेत. आणि ते आपल्यापासून दूर असले तरी अत्यंत उत्तमपणे कुठलीही त्रुटी न ठेवता सगळ्याचं सर्वोच्च नियंत्रण भगवान करत असतात पहा. मग आता पुढे जाऊ आपण. म्हणजे वेदांती जे आहेत, म्हणजे जे वेद जाणणार आहेत तर त्याला ते या धामाला काय म्हणतात? अव्यक्त अक्षरधाम म्हणतात. मग आता आपण जाणून घेऊया की भगवान काय म्हणतात, ज्याला वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातनं प्रयाण केल्यावर तो परतून येतो किंवा नाही, त्या काळाचं वर्णन सांगू. आता योगी जे आहेत ना त्यांचं गंतव्य काय, थोडक्यात आता समजून घेणार आहोत आपण, योग मार्गाचा अभ्यास करणाऱ्यांचं. जसं अल्पभ्रष्ट झाल्यावर काय होतं आणि दीर्घकाळ साधना करून भ्रष्ट झाल्यावर काय होतं, हे गंतव्य योग्यांचं समजून घेतलं आपण. तसं भगवान ही माहिती देणार आहेत ते आपण समजून घेऊ. मग आता पुणे भगवान यांना शरण गेलेला भगवत भक्त आहे तो असलं काही योग बी करत नाही. ते कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग हे जे आहेत तर ते त्यांच्या बाबतीत हे सगळं देहत्याग झाल्यावर मग त्यांना कुठलं स्थान मिळणार, कुठल्या पद्धतीनं म्हणजे त्यांना म्हणजे वेगवेगळे मार्ग आहेत की त्यांचं प्रयाण कसं होणार, तर हे इथं आता वर्णन केलंय. मग आता अशा पद्धतीने जर आपण प्रयाण केलं म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे तर आपल्याला पुन्हा परतून यायलाच लागत नाही पहा. म्हणजे उच्च लोकांमध्ये गोलोक वृंदावनामध्ये काळच नाहीये, पण इथे काय आहे की म्हणजे ज्यानुसार त्यांचा आध्यात्मिक साक्षात्काराचा स्तर असतो त्यानुसार त्यांना पुढचं गंतव्य मिळतं. म्हणजे ते परत येणार इकडं का पुढे जाणार, आता ते कसं ते पाहू आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. मग आता इथे आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर त्यांच्या बाबतीत म्हणजे परमब्रह्माचं स्वरूप जाणणारे, मग त्याची 24व्या श्लोक परमब्रह्माचं स्वरूप जाणणारे जे साधक आहेत. 24वा श्लोक मध्ये मी चर्चा केला.
परमब्रह्माचं स्वरूप जाणणारे साधक अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यामध्ये भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. आता सगळ्यांनी व्यवस्थित ऐका. अग्नी म्हणजे काय? तर प्रकाश असतो तिथे. मग दिवस असतो. प्रकाश म्हणजे दिवस असतो ना. आणि शुक्ल पक्ष, आता जिथे दिवस आहे म्हणजे शुक्ल पक्ष म्हणजे काय? जेव्हा पूर्ण प्रकाश असतो असं लक्षात ठेवूया. म्हणजे शुक्ल पक्षामध्ये रात्री सुद्धा चंद्राचा प्रकाश असतो. मग असं जेव्हा असतो तर त्यावेळेला त्याची अधिष्ठात्री देवता जी आहे तर ती काय करते म्हणजे प्रत्येक जीवात्म्याला त्याची अधिष्ठात्री देवता मृत्यूनंतर त्याला मार्गदर्शन करत असते. त्यानं कशा मार्गाने जायचं. मग आता इथं जी आहे तर अग्निदेवता आहे. कारण अग्नी देवतेच्या प्रभावामध्ये आहे. म्हणजे असा साधक जो असतो त्याला समजा शुक्ल पक्षात मरण आलं तर मग तो दिवसा प्रकाश असतो त्याला आणि त्याची अधिष्ठात्री देवता जी आहे तर ती अग्निदेव आहे आणि ते त्याचा पुढचा मार्ग म्हणजे गोलकधामपर्यंत जाणार की कुठे जाणार का विरजा नदीपर्यंत जाणार हे सगळं जो आहे तो म्हणजे जो आहे तर त्याचं सगळं ठरवत असते. आपण पाहिलं पहा श्वेतदीप मग तिथे चैतन्य महाप्रभूंच्या द्वारे गुरु शिष्य परंपरेद्वारे हरेकृष्ण महामंत्राद्वारे आपण पाहिलं पहा जे आपला पृथ्वी लोक आहे तिथून असं वर हरेकृष्ण महामंत्र थेट श्वेतद्वीपातून आपण थेट गोलोकमध्ये गेलो पहा. म्हणजे हा कसा आहे तर लिफ्टचा मार्ग आहे म्हणजे शीघ्र अतिशीघ्र प्रगतीचा मार्ग आहे. आणि आता हा पहा योग्यांच्या बाबतीत कसं आहे मग त्यांच्या मार्गक्रमणाची वेळ जी आहे तर म्हणजे जशी असेल त्यानुसार त्यांची व्यवस्था म्हणजे त्या अधिष्ठात्री देवता करतात. मग मृत्यूसमयी मन जे आहे तर ते असं त्या मार्गावर घेऊन जातं मनुष्याला. आणि मग म्हणजे पूर्वयोजनेनुसार देहत्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती होते. आणि जर त्या योगाने योगाभ्यासात प्रगती केली असेल तर मग त्याला म्हणजे इच्छा मरणाचं वरदान असतं. म्हणजे जसं भीष्म पितामहांना होतं. म्हणजे त्याला पाहिजे त्या वेळेला आणि पाहिजे त्या स्थळी काळी तो मरण घेऊ शकतो. पण इतर सामान्य योगी असतात त्यांच्या नियंत्रणात नसतं. भीष्म पितामहांनी काय केलं उत्तरायण असताना म्हणजे सूर्य उत्तरायणात असतो शुक्ल पक्ष मग त्यावेळेला अशा शुभ क्षणी म्हणजे ते थांबले 6 महिने आणि मग त्यांनी उत्तरायणात सूर्य आल्यानंतर काय केलं इच्छामरण घेतलं. मग त्यावेळेला त्यांनी देहत्याग केला पहा. मग असं म्हणजे घडणं आवश्यक असतं. मग सामान्य लोकांच्या नियंत्रणात नसतं. मग जर शुभ क्षणी अशा मृत्यू आला तर त्यांना जन्ममृत्यूच्या चक्रात परतायला लागत नाही. नाहीतर मग परतून यायला पण लागतं. मग तेच पहा किती सोपं आहे. कृष्ण भावना वयत असलं तर असलं काही करायचं आपल्याला म्हणजे असला काही प्रवास दिवस काही नसतो. विशुद्ध भक्त म्हणजे आपल्याला विशुद्ध भक्ती करून त्याला पुनरागमन करावंच लागत नाही. देहत्याग शुभ काळी होईल नाहीतर अशुभ काळी कुठल्या पण काळी होऊ दे उत्तरायणात होऊ दे नाहीतर दक्षिणायनात होऊ दे. तो जो आहे तो भगवत प्रेमामध्ये स्थित असतो. भगवान यांचं चिंतन करत असतो. त्यामुळं काय होतं की त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. त्याच्यासाठी सगळी योजना भगवान यांनीच पूर्वयोजना करून ठेवलेली असते पहा. मग हा आपल्यामध्ये आणि योगा अभ्यास करणाऱ्यामध्ये फरक आहे. आता पुढे जाऊ आपण. थांबा त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग धूर रात्र आता ह्याच्या विरुद्ध परिस्थिती हा म्हणजे इकडे अग्नी म्हणले तर इकडे धूर म्हणले. मग रात्र म्हणजे आता तिकडे दिवस आहे तर इकडे रात्र आहे. मग कृष्ण पक्ष तिकडे शुक्ल पक्ष आहे तर इकडे कृष्ण पक्ष आहे. मग इकडे उत्तरायण आहे तर तिकडं दक्षिणायन आहे. मग मरण पावणारा म्हणजे असा जो योगी आहे मग तो काय असतो तर योगी चंद्र लोकाची प्राप्ती करतो आणि तो पुन्हा परत येतो. मग असा जो आहे तो चंद्र लोकाची प्राप्ती. आता रात्रीच्या वेळी म्हणजे काय असतं धूर म्हणजे असं धुक्यासारखं असतं ना. मग रात्र आणि मग कृष्ण पक्षामध्ये अंधार असतो ना सगळीकडे मग असं लक्षात ठेवा. आणि मग दक्षिणायन म्हणजे अंधार म्हणजे दक्षिणायन. मग ते लोक कुठे जाणार चंद्र कधी असतो रात्री मग ते चंद्रलोकाची प्राप्ती करतात. असं लक्षात ठेवायला सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि मग ते असे जे चंद्रलोकात असतात ते पुन्हा परत येतात. म्हणजे भागवतामध्ये 3ऱ्या स्कंदात कपिल मुनी सांगतात की भूतलावर सकाम कर्म म्हणजे यज्ञ कर्म जे करतात आणि असे जे असतात ना म्हणजे चांगली कर्म करतात आणि यज्ञ करतात त्यांना मग चंद्रलोकाची प्राप्ती होते पहा. मग ते उन्नत जीव चंद्रलोकावर राहतात म्हणजे 10,000 वर्ष म्हणजे तिथली गणना वेगळी आहे. आणि जशा वरच्या वरच्या लोकात जाऊ तसं तसं कालगणना हळूहळू मंद होत जाते. सोमरसाचं पान म्हणजे आयुमर्यादा वाढवणारी वनस्पती आहे तर तिचं ते पान करतात आणि मग ते आयुमर्यादा वाढते. तिथले सगळे सुख उपभोगली की ते पुन्हा पृथ्वीवर येतात. मग असं होतं म्हणजे चंद्रलोकावर पुन्हा ते उन्नत होतात. मग अशा पद्धतीनं म्हणजे ते सदैव सुरूच राहतं. मग मनुष्य जे आहेत तर त्यांच्या म्हणजे त्याच्या स्थूल देहाला म्हणजे मनुष्याच्या जो स्थूल देह म्हणजे इंद्रिय आहे तर ह्यांना हे सगळे काही दिसू शकत नाही. पण अशा पद्धतीनं त्याचा प्रवास चालू राहतो. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर मग वैदिक मतानुसार प्रकाशमय अंधारमय असे या जगातून प्रयाण करण्याचे 2 मार्ग आहेत. तर प्रकाशाचा मार्ग म्हणजे उत्तरायणाचा शुक्ल पक्ष असताना प्रकाश असताना आणि अग्नी देवता त्याचा अधिष्ठाता असताना अशा पद्धतीने
हं? आणि अंधाराचा मार्ग म्हणजे काय, की रात्र म्हणजे धूर असताना, रात्र असताना, कृष्ण पक्ष असताना, मग ते त्या अशा लोकांना चंद्रलोकात स्थान मिळतं. मग जेव्हा प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत नाही येत, म्हणजे ते चांगलं आहे. आणि जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून घेऊ की फरक आहे. म्हणजे दार्शनिक जे आहेत योगामधले, म्हणजे योगाभ्यास ज्यांचा चांगला झालाय ते परत नाही येत. आणि जे असे सकामकर्मी जे आहेत मग ते म्हणजे तर्कवादीच असतात ना, सगळ्या त्यांच्या इच्छा आकांक्षा त्यानुसार ते यज्ञ करतात आणि मग त्यानुसार ते म्हणजे अनादी कालापासून त्यांचं हे चालूच आहे, ये जा म्हणजे चालूच राहतं असं. आणि कारण काय, ते बस कृष्णांना शरणच येत नाहीत, तर्कच करत राहतात. त्यामुळे त्यांना अंतिम मोक्ष म्हणजे गोलोकधामाची प्राप्तीच होत नाही. मग हे अपुऱ्या ज्ञानामुळे घडतं पहा. म्हणून आपल्याला जर ज्ञान मिळालंय वास्तविक, तर त्यामुळे आपण वास्तविक ज्ञान काय, आपण श्रीकृष्णाचा अंश आहोत आणि श्रीकृष्ण आपले स्वामी आहेत. आणि मग श्रीकृष्णांची सेवा करून आपण भगवत धाम म्हणजे श्रीकृष्ण धाम जे आहेत म्हणजे कृष्ण लोक मिळवणं आवश्यक आहे. मग हे ज्याला कळतं तो शरण गेला म्हणायचं. हे ज्याला कळत नाही ते मग असे ये जा करत राहतात आणि मग जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकत राहतात. मग आता पुढे जाऊ आता. हा म्हणते 27वा श्लोक मग. मग आता भगवान काय म्हणतात, की हे अर्जुना, भक्त जरी या दोन्ही मार्गाने जाणत असला तरी तो कधी मोहित होत नाही. म्हणून तो सदैव भक्तीमध्ये युक्तो. आता भगवान काय म्हणतात, भक्ताला हे सगळ्यांचं ज्ञान असतं. पण भौतिक जगतात प्रयाण करणाऱ्या जीवाला हे जरी ज्ञान असलं तरी तू विचलित न होता तुझं भक्तियुक्त कार्य कर. आणि मग त्यामुळे काय होईल, भक्त योग जे आहे, भगवत भक्त जे आहे तरी त्यांना हे सगळं जरी माहित असलं तरी भगवत भक्त विचलित होत नाही. अशा कुठल्याही यज्ञ करायला जात नाही तो. असल्या कुठल्याही योगानुसार तो म्हणजे हठयोग, कर्मयोग किंवा ध्यानयोग अशा अनुसार तो कधी भगवान प्राप्ती करायचे प्रयत्न करत नाही. तर दृढ कृष्ण भावनेमध्येच त्यानं स्थित झालं पाहिजे. भगवान म्हणतात म्हणजे भक्त असतो भगवानांचा तो असंच करतो. आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप केला पाहिजे आणि स्वतःला सदैव भक्तियुक्त कार्यामध्ये युक्त केलं पाहिजे. मग कृष्ण भावनेमध्ये सदैव होण्याचा मार्ग म्हणजे काय, भगवानांच्या सेवेमध्ये राहायचं. मग त्याद्वारे आपण काय होऊ, कृष्ण भावन म्हणजे कृष्ण लोकामध्ये या भगवत धामामध्ये अत्यंत म्हणजे शीघ्रातिशीघ्र पोहोचू. अत्यंत सोपा सुखाचा हा मार्ग आहे पहा. मग ह्याला म्हणायचं योगयुक्त होणे. म्हणजे योगामध्ये दृढ कधी होतो एखादा व्यक्ती, कृष्ण भावनेमध्ये निरंतर कार्य म्हणजे भगवानांच्या सेवा करायच्या, कृष्ण नाम घ्यायचं म्हणजे हरिनाम घ्यायचं, भगवानांच्या भक्तांची सेवा करायची, सदैव म्हणजे भगवत सेवेमध्ये भगवत प्रसाद ग्रहण करायचा, भागवत ऐकायचं, भगवद्गीता ऐकायची, शास्त्रांचा अभ्यास करायचा, वैष्णव सेवा करायची, तीर्थाटन करायचं, असं जेव्हा सदैव घडतं ना, आणि ज्या आवश्यक आहेत गोष्टी साधनेला त्यांचा स्वीकार करायचा आणि ज्या प्रतिकूल आहेत त्या ज्या आहेत त्या त्यागायच्या. मग असं जेव्हा आपण करतो म्हणजे भौतिक क्रियांपासून अनासक्त असलं पाहिजे, मग तेव्हा कृष्ण भावनेमध्ये दृढ होतं पहा आणि वैराग्य प्राप्त होतं आणि मग अशा व्यक्तीचं मन विचलित होत नाही. आणि ते स्थिर होतं आणि भगवत धामामध्ये मग अशा लोकांना प्रवेश पक्का मिळतो. मग आपल्याला जर असा प्रवेश पक्का पाहिजे असेल तर काय केलं पाहिजे, आपण स्वतःला विचलित न करता स्थिर करायचा प्रयत्न करायला पाहिजे. मग हा स्थिरता कोण आणेल मनाला, तर हरे कृष्ण महामंत्राचा जप. हे जे नाम आहे ना इतकं शक्तिशाली आहे की हे सगळं काही आपल्याला देऊ शकतं पहा. असं म्हणजे असं वर्णन आहे नामाविषयी हरिनामाच्या महिमामध्ये. तर आपण तेवढं नाम जरी घेतलं तरी आपोआप आपली सेवा होईल, आपल्याला निरंतर कृष्ण भावनेमध्ये आपण येतो, सगळं सगळं नाम आपल्याला प्रदान करून टाकेल. असं नाम जे आहे किंवा हे भक्ती प्रेममय सेवा जी आहे ती अशी शुभदाय. तर अशा पद्धतीने आपल्याला भगवत धाम भक्तिमय सेवेद्वारे निश्चित प्राप्त करून देणारी. आता आपण शेवटच्या श्लोकावर येऊ. हा म्हणते शेवटचा श्लोक 28. हा म्हणते हा श्लोक वाचल. हा येस महत्वाचा श्लोक आहे आणि हा फॉर्म्युला आहे आपला. येस. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. भक्ती मार्गाचा स्वीकार करणारा हरे कृष्ण. मनुष्य वेदाध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी केल्याने प्राप्त होणाऱ्या फळापासून मुळीच वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि शेवटी त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप छान वाचलं माताजी. खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी लक्षात ठेवा. ह्या अध्यायात 4 महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत. हा चौथा फॉर्म्युला, हा चौथा श्लोक. तर आता हा श्लोक म्हणजे काय पहा, आपण समजून घ्या, की आध्यात्मिक जगतामध्ये काय होतं, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेदांचं ते अध्ययन करत होते. ते वेद इतके भयंकर आहेत समजून घ्यायला. म्हणजे आपल्यासारख्या लोकांची पतित जीवात्म्यांची तेवढी म्हणजे बुद्धी पण नाहीये आणि तेवढी स्मृती पण नाही, की ते सगळं लक्षात ठेवू. मग ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग ते राहायचं तिथे गुरुही, मग तपस्या करायची. मग त्या गुरूंची सेवा एखाद्या सेवकासारखी करायची. मग घरोघरी भिक्षा मागायची. मग गुरूंना अर्पण करायची. मग गुरूंच्या आज्ञेनंच अन्न ग्रहण करायचं. गुरुंनी सांगतील ती सगळी सेवा करायची. मग गुरुजींनी भोजनासाठी आपल्याला गुरुंनी नाही बोलवलं तर आपण अन्न नाही करायचं, म्हणजे ग्रहण बिलकुल नाही करायचं, उपवास करायचा. आणि मग ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं. इतके सगळे वैदिक संस्कृतीचे नियम सगळं करायचं. मग असे जे वेदाध्ययन करतात, मग त्यांना पुन्हा म्हणजे 25 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रत. मग गुरूंच्या आज्ञेनेच काय होतं, अशा व्यक्तीने गृहस्थ आश्रमात येऊन सदाचाराचं पालन करायचं. मग हे सगळं जे ज्ञान आहे त्यामुळे काय करायचं, गृहस्थ आश्रमात येऊन सुद्धा यज्ञ, दान, तप करायचं, की त्याद्वारे आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नती होईल. म्हणजे गृहस्थ आश्रमात येऊन आपण इंद्रिय तृप्ती करायची म्हणजे काय, तर मन शांत राहिलं तर आध्यात्मिक उन्नती होईल ना, यासाठी गृहस्थ आश्रम असतो. मग त्यानंतर मग पुढे जाऊन मग आता म्हणजे गृहस्थ आश्रमातून निवृत्त होऊन वानप्रस्थामध्ये यायचं. मग अरण्यात वास करायचा, वल्कर धारण करायचे, असं कठोर तपस्या करायची. आता आपण घरातच राहून वानप्रस्थ जीवन जगू शकतो कृष्ण भावनेमध्ये. हे कृष्ण भावनेचं सौंदर्य. मग ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास या सगळ्या नियमांचं पालन समजा आपण केलं तर जीवनाच्या म्हणजे पुढच्या सिद्ध अवस्थेला म्हणजे सिद्धावस्था प्राप्त. म्हणजे काय होईल, की सिद्ध अवस्था म्हणजे काय, तर आपली शुद्धी होऊन आपल्याला स्वर्ग लोकांपर्यंतचे उन्नत लोकांपर्यंत स्थान मिळालं. आता तिथे इतकी सुख आहेत की तिथं आपल्याला आठवलं पाहिजे कृष्णाची भक्तिमय प्रेममय सेवा करायला आणि कृष्ण भावनेचा विकास करायला. त्या सुखामध्येच आपण हुरळून गेलो आणि तिथेच इंद्रिय तृप्ती सुरू झाली आणि पृथ्वीच्या दशलक्ष पट तिथं सुख आहेत. मग अशा उन्नत लोकांमध्ये मग तर मग आपण भगवत धामात जाऊ. म्हणजे प्रगती समजा आपण केली तर आध्यात्मिक विश्वातले जे निर्विशेष ब्रह्मज्योती तिथे जाऊ, किंवा फार फार तर वैकुंठामध्ये जाऊ. म्हणजे जे खाली आहे ना वैकुंठ, वरचं जे गुलाबी म्हणजे कमलदल होते आपण पाहिलं होतं आता गोलोक वृंदावन चार्ट, तर तिथे नाही, खाली जे पिवळे वैकुंठ आहेत म्हणजे तर तिथे वैकुंठ, हरिवैकुंठ धाम, तर तिथे जाऊ आपण. आणि मग तिथं जर भक्तिमय प्रेममय सेवा केली, एवढ्या ऐश्वर्य रसामध्ये तिथं सगळं चाललंय, मग तिथं आपल्या कृष्ण भावनेचा विकास करायला जर आपण स्वतःला म्हणजे तसं दक्ष जागृत ठेवलं तर मग आपण कृष्ण लोकात स्थान मिळवू, म्हणजे भगवत धामामध्ये. आणि ह्या सगळ्याचं वेदामध्ये मार्गदर्शन आणि दिग्दर्शन आपण करण्यात आले. मग हे सगळं जे करायला लागतंय, वेदाध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान, दार्शनिक, सकाम कर्म, हे केल्यामुळे जे काही फळ मिळतं ते तर कृष्ण भावनेमध्ये आल्यावर म्हणजे भक्तिपूर्ण सेवा केल्यावर सगळं तर प्राप्त होतच एखाद्या व्यक्तीला. पण शेवटी हे सगळं केल्यामुळं कृष्णधामाची म्हणजे परम शाश्वत धाम कुठलं आहे, तर गोलोक वृंदावन गेला कृष्ण लोक, कृष्णधामाची प्राप्ती होते पहा. हेच कृष्ण भावनेचं सौंदर्य आहे. हे सगळं करून जे मिळणार ते पण मिळणार आणि कृष्ण भावनेमध्ये भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये आल्यामुळं काय होणार, की वर्णाश्रमाच्या पलीकडं असा त्या व्यवस्थेच्या पलीकडं असा वैष्णव असतो पहा. म्हणजे ब्राह्मण वर्णाची साधना केल्यावर त्याला ब्रह्मज्योतीपर्यंतच मिळेल स्थान किंवा वैकुंठापर्यंतच जाईल. पण वैष्णव आहे तो गोलोक वृंदावनला जाऊ शकेल. मग आपल्याला वैष्णव बनायचंय उच्च कोटीचं. आणि यासाठी काय केलं पाहिजे, आपण थोडी जरी श्रद्धा भगवद्गीतेतल्या भगवान यांच्या ह्या उपदेशावर ठेवली आणि त्याद्वारे आपण भगवद्गीतेतलं हे ज्ञान आहे हे आचरणात आणण्याचा जर प्रयत्न केला ना, तर निश्चितच आपण त्या मानसिक तर्काकडून, आपले जे मानसिक तर्क असतात अनेक जन्म आपण भौतिक स्तरावर असतो म्हणून, त्याच्यातून आपण कृष्ण भक्तां म्हणजे कृष्ण भक्तीकडे वळू. आणि म्हणून आपण भगवद्गीता ही अशा मानसिक तर्कवाद्यांनी लिहिलेल्या भगवद्गीता आहेत बाजारामध्ये, त्यांचे बिलकुल वाचायची नाही. आपण कृष्ण भक्तांनी लिहिलेली, श्रील प्रभुपादांसारख्या उच्च कोटीच्या भक्तांनी लिहिलेली भगवद्गीता वाचायची. आणि त्याद्वारे आपण जर अध्ययन केलं तर भक्तांचा संग करून आपण भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये एकदम उन्नत होऊ पहा. आपली सुरुवात होईल ना सगळ्यांची. आजच पहा आपण सगळ्यांनी जप केला म्हणजे हे पहिलं पाऊल आहे कृष्ण भावनेमध्ये. प्रगती होईल आपली. आणि मग कृष्ण जे आहेत तर त्यामुळे आपण गुण रूप नाम लीला ह्या स्वरूपात त्यांना जाणून घेऊ शकू. आपल्या मनातले सगळे संशय, शंका, कुशंका, जशा अर्जुनाचे सगळे असुर शंकारूपी नष्ट करून टाकले भगवानांनी, तसे आपले पण सगळे शंकारूपी असुर सगळे भगवान नष्ट करून टाकण्याचं सामर्थ्य या शक्तिशाली ग्रंथामध्ये आहे, की जे भगवान यांचे प्रत्यक्ष म्हणजे जे आहेत तर ते उपदेश आहेत. आणि असे जर आपण प्रयास केले अध्ययनाचे भगवद्गीतेच्या, तर निश्चितच आपण उन्नत तर होऊ आणि कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊ पहा. आणि असा जो उन्नत मनुष्य तो कृष्ण प्रेम प्राप्त करतो, कृष्णांच्या विषयी आकर्षित होतो. आणि अशा उन्नत स्तरावर जर गेला
तर निश्चितच त्याला गोलोक वृंदावनची प्राप्ती होईल, हो की नाही? आणि मग आपण सगळे आनंदमय. मग हे जे पहिलं पाऊल आहे ते आजच्या दिवशी सगळ्यांनी पहा टाकलं, खूप छान 16 माळा जप केला, मग कृष्णाला किती आनंद झाला असेल. मग असं हळूहळू आपण म्हणतो ना, बेबी स्टेप्स घेत आपण निश्चितच भगवत धामापर्यंत पोहोचू शकू. मग आता इथे आपला अध्याय संपला. कोणाला काही शंका असेल तर विचारू आपण. हरे कृष्ण. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं त्याचं. हा, मग अर्जुनाच्या 8 प्रश्नांची उत्तर आता भगवान यांनी दिली पहा. तर त्याचा